गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृन्द हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली. त्यांनी लिहिलेल्या साध्या सोप्या भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकत आहोत. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्यासाठी बनवला आणि आपल्याला झूमद्वारे उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकत आहोत. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली आणि गीतेच्या श्लोकांचा सखोल अर्थ समजावून सांगितला. तसेच इस्कॉनच्या पूर्ण टीमला सादर प्रणाम, सर्वांचे धन्यवाद. आणि त्यांच्या सहकार्यानेच आपल्याला हा उपक्रम घेणं शक्य असतं. उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण आज अध्याय 10वा बघतोय आणि अध्याय 10व्यामधले आपण 7 श्लोक पूर्ण केलेले आहेत. तर 7व्या श्लोकामध्ये आपण समजून घेतलं होतं की अध्यात्मामधली सर्वोच्च सिद्धी म्हणजे काय, तर भगवंतांच्या विषयीचं ज्ञान घेणे. तर जोपर्यंत भगवंतांच्या ऐश्वर्यांबद्दल आपण निश्चितपणे जाणत नाही, तोपर्यंत त्यांच्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न आपण होऊ शकत नाही. आता सर्वसाधारणपणे कृष्ण ईश्वर आहेत आणि ते सर्वश्रेष्ठ कसे आहेत याचं ज्ञान सामान्य माणसाला नसतं. आणि हे ज्ञान आपण कुठून घेऊ शकतो, तर परंपरेतून आलेल्या गुरूंकडून आपण हे प्राप्त करू शकतो. सविस्तर वर्णन ऐकतो जेव्हा आपण की कृष्ण कसे सर्वश्रेष्ठ आहेत, तेव्हा आपण त्यांना शरण जातो आणि त्यांच्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतो. आणि आपल्या मनात याविषयी कुठेही शंका उरत नाही की कृष्ण सर्वश्रेष्ठ आहेत, तेव्हाच आपण शरण जाऊ शकतो. तर भगवद्गीता, श्रीमद भागवतम इत्यादी शास्त्रामधून हे ज्ञान आपल्याला करून दिलं जातं. हे ज्ञान आपण प्राप्त करू शकतो. तेव्हा भगवंतांच्या विषयीचा विश्वास दृढ होतो आणि श्रद्धेने निस्संदेह होऊन आपण या गोष्टीचा स्वीकार करतो की कृष्णच हे सर्वश्रेष्ठ आहेत आणि त्यांच्या सेवेमध्ये आपण युक्त होतो. तर आता आपण 10व्या अध्यायातल्या 8व्या श्लोकाकडे जातो आहे. 8 ते 11 हे जे श्लोक आहेत हे चतुर्श्लोकी गीता म्हटली जाते, ज्यामध्ये भगवद्गीतेचं संपूर्ण सार सांगितलंय या 4 श्लोकांमध्ये. तर या श्लोकामध्ये पहिल्यांदा 8व्या श्लोकामध्ये कृष्णांची ऐश्वर्य आणि त्या ऐश्वर्यांना पूर्णपणे जाणून घेऊन व्यक्ती कसा शुद्ध बनतो याचं वर्णन आहे. 9व्या श्लोकामध्ये शुद्ध भक्त हे कृष्णांच्या सेवेमध्ये कसे युक्त होतात याचं वर्णन आहे. आणि 10व्या आणि 11व्या श्लोकामध्ये भक्त हा प्रेमपूर्ण भक्ती सेवा जेव्हा कृष्णांची करतो त्या आदान प्रदानाचं वर्णन आहे. कृष्ण त्या भक्तासाठी काय करतात. म्हणजे दुसऱ्या शब्दामध्ये सांगायचं तर ह्या 4 श्लोकांमध्ये आपल्याला संबंध म्हणजे काय नातं आहे जीव आणि परमेश्वर यांचा आपापसात, मग अभ्युदय म्हणजे ज्याला आपण ऍक्टिव्हिटी म्हणतो, आणि प्रयोजन म्हणजे हेतू, याबद्दलच सांगितलेलं आहे. आता कृष्णांचा आणि आपला संबंध काय आहे, तर स्वामी आणि सेवक असा हा संबंध आहे. म्हणून मग हा संबंध जाणून घेऊन आपण काय करतो, तर काहीतरी क्रिया करतो, कृती करतो, त्याला अभ्युदय म्हटलेलं आहे. आणि ते केल्याने प्राप्त काय होते किंवा ते करण्यामागचा हेतू काय आहे त्याला प्रयोजन म्हटलेलं आहे. जसं की हे जे आपण समजून घेतोय संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, एक उदाहरण घेऊन समजून घ्यायचं झालं तर 2 मित्र बघा एकत्र येतात म्हणजे हा संबंध झाला. दोघेही पैसे घालून एक आता बिझनेस करायला म्हणतात, म्हणजे हा काय झाला, अभ्युदय झाला. आणि ह्याचं प्रयोजन काय, तर बिझनेस करून त्यांना नफा कमवायचा आहे. किंवा एखाद्या विद्यार्थ्याचं उदाहरण घेतो आपण, विद्यार्थी कॉलेजमध्ये जातो, प्रवेश घेण्यासाठी तिथे फॉर्म भरतो, म्हणजे संबंध झाला. अभ्युदय काय, तर 4 वर्ष तो तिथे अभ्यास करेल. आणि प्रयोजन काय, तर त्याला इंजिनिअरिंगची डिग्री प्राप्त होईल. म्हणजे संबंध, अभ्युदय आणि
प्रयोजन. तसंच हे भगवंतांच्या बाबतीमध्ये आहे. तर आता आपण 8वा श्लोक पहिल्यांदा म्हणूया आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला पुढचा एक्सप्लेन करते. हरे कृष्ण मिनल माताजी. हरे कृष्ण. आज बाकीच्या माताजी आल्या नाहीत का अजून, का काय करायची सुरुवात आपण हो, मी करूया ना? केली. कारण एक मिनिट, मी सायली माताजींना जरा मेसेज करते, हा, म्हणजे त्या येतील. एकच जॉईन सेकंद करायला. तोपर्यंत. हो, जॉईन करायला तेच. हा, मी मेसेज तर केला माताजींना, होतील त्या हा, जॉईन. तोपर्यंत तुम्ही होते. 8वा श्लोक वाचता का माताजी? हो, वाचते. हा. हा. हरे कृष्ण. अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भावसमान्विताः. त्याचा अर्थ, मीच सर्व हो, वाचा. प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हा, आता आपण काय समजून घेतोय, चतुर्श्लोकी गीतेमध्ये आपल्याला या 3 विषयांचं ज्ञान मिळणार आहे: संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. आता मस्त आहे. संबंध. शाळेचं मुलाचं उदाहरण छान सांगितलं. हा. हा, म्हणजे फॉर्म त्याच्यावरून भरतो. आपल्याला कळलं की हो, भगवंतांचा आणि त्याच्यावर. आपला कसा संबंध आहे. हा, सेम सेम हो, पॅटर्न इथे पण आहे. तर आता हो. संबंध म्हणजे आपला आणि भगवंतांचा काय संबंध आहे, तर भगवंत आपले हे स्वामी स्वामी आहेत आणि आहेत. आपण त्यांचे सेवक आहोत किंवा सेवक आहोत. दास आहोत. बरोबर. म्हणजे हो, जसं प्रभू रामचंद्र स्वामी आणि हनुमान त्यांचे दास आहेत, हा दास. संबंध हो. झाला. आणि हाच संबंध की कृष्ण स्वामी आहेत हे मान्य करून जेव्हा सेवक त्यांच्या सेवेमध्ये कार्य करेल, तो म्हणजे अभ्युदय. हं? हा, आता क्रिया अभ्युदय करतो काय ते. असू, क्रिया करतो ते. बरोबर. म्हणजे आता हम्म. एखाद्या सेवकाने आपल्या मालकाला मालक म्हणून मान्य केले, तर मग तो त्याच्या सेवेमध्ये कार्य करेल ना, तेच इथे हो. अभ्युदय. हा, आता अभ्युदय मध्ये आता भक्त काय करेल कृष्णांच्यासाठी, तर नवविधा भक्ती मधल्या ज्या गोष्टी आहेत: श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, वंदनम, हा, पादसेवनम, अर्चनम, दास्यम, सख्यम, आत्मनिवेदनम, या हो. सर्व विधींपैकी नवविधा. कुठल्या तरी एका विधीने तो कृष्णांची सेवा करेल. बरोबर. हो. आणि भक्तीमध्ये आता काही साधनेचे नियम आहेत, जसं कृष्णांच्या आनंदासाठी तो जप करेल किंवा मंदिरामध्ये जाईल, अर्चविग्रहाची सेवा करेल, म्हणजे ज्या हम्म. गोष्टी कृष्णांना प्रसाद अर्पण करेल, ज्या गोष्टींना कृष्णांना आनंद देता येईल, अशा गोष्टी तो करेल. कारण तो सेवक आहे आणि हम्म. मालकाची सेवा करणं, स्वामीची सेवा करणं हे त्याचं आता कर्तव्य त्याने मान्य केलेलं आहे. हा झाला हम्म. अभ्युदय. आता भक्ती रसामृत सिंधू नावाचं एक पुस्तक आहे, जे श्रील रूप गोस्वामींनी लिहिलेलं आहे. आणि हम्म. त्याच्यामध्ये ना 64 असे नियम आपल्याला वेगळे वेगळे सांगितलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये काय आहे, जसं की आता रोज चरणामृत घेतलं पाहिजे, त्याच्यानंतर भगवंतांची आरती केली पाहिजे, त्यांना भगवंतांना अर्पण केलेल्या फुलाचा सुगंध आपल्याला घेतला पाहिजे, हम्म. रोज श्रीमद भागवतम वाचलं पाहिजे, असे वेगवेगळे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करायला सांगितलेत. कारण त्याचे लाभ आहेत. असे एकूण 64 नियम त्यांनी सांगितलेत. हम्म. त्याचा हेतू काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींनी आपल्याला भक्तीमध्ये सुकृती मिळते हे नियम आपल्या पाळल्याने, आणि प्रेमपूर्वक त्यासाठी आपल्याला ते पाळले पाहिजेत नियम. आता हम्म. ज्या वेळेला भक्त ह्या अशा प्रकारचे नियम पाळतात आणि भगवंतांच्या सेवेमध्ये रुजू होतात, तर त्यावेळेला 2 प्रकारचे या भक्तीचे स्तर सांगितले जातात. हम्म. पहिला स्तर काय आहे, वैधी भक्ती. वैधी भक्ती म्हणजे ज्याला आपण साधना भक्ती म्हणतो. मग गुरूंनी सांगितलेले जे नियम आहेत त्या साधनेचे, हे आपल्याला पाळायचे असतात. त्याच्यामध्ये जसं आता इथे श्रीला प्रभुपाद आपल्याला 4 नियामक तत्व सांगितली आहेत त्यांनी: हो. मांसाहार करायचा नाही, जुगार खेळायचा नाही, नशा करायची नाही आणि विवाहाच्या हा. बाहेर अवैध संबंध ठेवायचे नाहीत. हम्म. तसेच 16 माळांचा जप करणं, आरती करणं, भागवतम किंवा भागवद्गीता, श्रीला प्रभुपाद यांची पुस्तकं याचं नियमितपणे पठण करणं, हेही आपल्याला सांगितलेलं आहे. आणि हम्म. ह्या केल्याचा लाभ काय होतो, तर क्रमशः आपली प्रगती होते आणि हम्म. कृष्णांच्या बद्दलचं जे सहज प्रेम आहे ना, ते जागृत होतं.
हा जो सहज प्रेमाचा स्तर आहे त्याला म्हणतात रागानुग भक्ती. आणि ती रागा गाठण्यासाठी रागानुग, हा रागानुग. रागानुग भक्ती, ती हा स्तर गाठण्यासाठी ही वैदी भक्ती किंवा साधना भक्ती आपल्याला करावी लागते. आता रागानुग भक्ती म्हणजे कसं आहे, सहज भक्ती झाली ती, म्हणजे जे नॅचरल असायला पाहिजे, नैसर्गिकरित्या झालेलं कृष्णाबद्दलचं प्रेम हम्म. आहे. आता हा असा भक्त कसा असेल ज्याची रागानुग भक्ती स्तरापर्यंत तो गेलेला आहे, तो कृष्णांबरोबर सतत जोडलेला असेल, कृष्णांच्या शिवाय त्याला कसलाही विचार नसेल, म्हणजे भाव आणि प्रेम हे अत्युच्च त्याचा स्तर झाला हा कृष्णांच्या बद्दलचा. आता भौतिक जगातलं उदाहरण म्हणजे आपण जसं आईचं प्रेम असतं आपल्या बाळावरती, तिला काही सांगावं लागत नाही बाळावर प्रेम कर म्हणून, साहजिकच हम्म. असतं. तेच सहज प्रेम जेव्हा आपलं कृष्णांच्या बरोबर होतं त्याला रागानुग भक्तीचा स्तर म्हटलेला आहे. हम्म. आता जसं आपण नवसाधक म्हणतो ना आपल्याला, की लहान मूल चालायला शिकतं बघा, प्रथम रांगतं, मग कशाचा तरी ते आधार घेऊन उभं राहतो, मग हळूहळू एक एक पाऊल पुढे घालत ते चालायला लागतं आणि काही महिन्यात वर्षभरामध्ये आता ते आपण चालू शकतं. तसंच आता आपण भक्ती करायला शिकत आहोत म्हणजे नवसाधक आहोत, आपला अभ्यास सराव हा झाला तर स्वाभाविकपणे हे आपण करू शकतो. तर म्हणून हे अभ्युदयाच्या वेगळ्या वेगळ्या आपल्याला पद्धती सांगितलेल्या आहेत. आता हा. हे मनुष्याचं जीवन जे आहे ना ते कसं म्हटलं जातं बघा, तिसऱ्या अध्यायामध्ये ही उपमा आपल्याला दिलेली होती की धुराने जसा अग्नी आवृत्त व्हावा ना तसा आहे मनुष्य जीवन. हवा हम्म. दिली, धूर बाजूला केला, अनर्थ बाजूला झाले की हा संबंध जो आहे ना कृष्णांचा आणि आपला हा पुनर्जागृत होतो, किंवा हम्म. राखेने निखारे झाकले जातात, पण राख दूर केली की ते परत प्रज्वलित होतात. तसं हे मनुष्य जीवनाचं आहे. आणि सुप्तावस्थेत भक्ती म्हटली जाते आपली, कारण त्याच्यावरती अनर्थांचं आवरण आहे. तर जेव्हा आपण हे वैधी भक्तीतले म्हणजे साधना भक्तीतले नियम पाळू, 16 माळांचा जप करू, 4 भक्तीच्या नियामक तत्वांचं काटेकोरपणे पालन करू, तेव्हा हळूहळू हे अनर्थांचं आवरण दूर होऊन आपल्या भक्तीमधली तीव्रता दिसू लागेल. आता तिसरा जो पार्ट आहे तो आहे प्रयोजन. प्रयोजन म्हणजे काय, तर कृष्ण आपल्यावरती कृपा कशी करतात, जेव्हा भक्त अशा प्रकारे संलग्न होतो म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये, तर तेव्हा आपण कृष्ण आपल्यावरती कृपा काय करतात हे प्रयोजन मध्ये सांगितलंय. तर म्हणजे आता हम्म. थोडक्यात आपण बघितलं संबंध. संबंध म्हणजे काय, कृष्ण आपले स्वामी आहेत, आपण त्यांचे सेवक जे आहोत, दास आहोत, हा सेवक साधक दास आहोत. आहोत, हा साधक आहोत. आणि हा संबंध जाणून कुठून घेतला, तर गुरूंकडून ज्ञान प्राप्त केलं श्रवणाने, त्यांची पुस्तकं वाचून, किंवा शास्त्रांमधले ग्रंथ जसं श्रीमद भागवतम आणि भगवद्गीता, ज्यावर हम्म. विश्वास ठेवून श्रद्धा ठेवून हा संबंध आणि हे नातं आपण समजून घेतलं आणि त्याप्रमाणे कृती करायला लागलो म्हणजे अभ्युदय करायला लागलो. आता हा संबंध खरं तर नैसर्गिक आहे, पण अनर्थामुळे आपल्याला हे विस्मरण आहे. तो पुनर्स्थापित करण्यासाठी आपण साधना भक्ती वापरली, साधना भक्तीची विधी केल्या, जप केला, नियामक तत्व पाळली, श्रवणम कीर्तनम हे केले, म्हणून त्याचा परिणाम म्हणून प्रयोजन काय, तर कृष्णांची भक्ती आपल्याला मिळते, म्हणजे शुद्ध भक्ती किंवा अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत आपण पोहोचू शकतो. म्हणजे आता बघा तुम्हाला समजलं का, संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन हो, हे तिन्हीचा काय अर्थ आहे. समजला गेला. हा, आता तिन्हीचा अर्थ ह्यावरती बेस्ड समजला ना. आता हो, ह्यावरती मला बेस्ड एक चतुश्लोकी विचारायचंय. गीता आहे. आपली हा पहिल्यांदा भक्ती निर्माण होते, तर हा ती जी आपली भक्ती निर्माण होते, आपण 4 नियम पाळतो, तर त्याला हो, काही नाव आहे का? ती वैधी तर भक्ती आहे, वैधी हा, भक्ती. ती वैधी भक्ती. आणि ती जेव्हा वैधी चौथी, भक्ती ती म्हणजे वैधी भक्ती, साधना भक्ती, म्हणजे साधना भक्ती, वैधी भक्ती किंवा साधना भक्ती, जिथे आणि आपण त्याच्यानंतर साधनेचे मग नियम रागानुग पाळतो. भक्ती, हा, त्याच्यानंतर मग त्याच्यानंतरचा रागानुग. करेक्ट म्हणजे शुद्ध भक्ताचा स्तर, जिथे आपले अनर्थ दूर झालेले असतात आणि हा. सहज प्रेम जागृत झालेलं असतं. आता या अनर्थामुळे आपलं जे सहज प्रेम आहे कृष्णांच्या बद्दलचं ते आपलं अजून आवृत्त आहे, हो ना, म्हणून हा. कृष्णांच्या विस्मरणात आपण आहोत. त्यामुळे ते पुनर्जागृत करण्यासाठी जो विधी आहे तो हा साधना भक्तीचा आहे. हम्म. हा. हा म्हणजे आपल्याला सुरुवातीला फक्त भक्ती निर्माण होते, मग आपण पुस्तकं वाचायला लागतो, हा श्रवण करायला लागतो, म्हणजे हा ज्या तिथे सामान्यात जिज्ञासाच आम्ही असते आहोत. बघा, तिथे मग जिज्ञासाच असते. जिज्ञासा असते, हा, तिथे जिज्ञासा कुठेतरी असते. श्रद्धा असते गुरूंवरती की ते मग बोलतायत ते बहुतेक खरं आहे,
म्हणून आपण त्यांचं पालन करायला लागतो, त्यांची पुस्तकं वाचतो किंवा त्यांचं काय प्रवचन ऐकतो. ते करता करता त्यांचा उपदेश आपण पाळतो की जप केला पाहिजे आपल्याला, हम्म. त्याच्यानंतर भक्तीचे नियम पाळले पाहिजेत. आता हेही हळूहळू जेव्हा करू लागतो तेव्हा हा. त्याची अनुभूती पण आपल्याला मिळते की बाबा हो, खरंय बरं का, ह्याच्यामध्ये जे गुरु आपले सांगतात आपल्याला ते थोडं आपल्याला थोडं ह्याच्यात आनंद हा मिळतो. वैराग्य जाणवायला लागलाय. वैराग्य जाणवायला लागतं. म्हणजे हळूहळू कृष्णांकडे आपली ओढ वाढत जाते, भौतिकाकडची हम्म. सायमल्टेनियसली कमी होत जाते. बरोबर. अशी हो. ती क्रमशः प्रगती होत जाते. मग आता हे एका जन्मात होईल किंवा अनंत जन्मामध्ये होईल, हा. ह्याची गती कशी ठरते, केवढ्या काटेकोरपणे दृढतेने तो तुम्ही साधक करता. ते करतो. बरोबर. हा. आता ही श्रद्धेने म्हणजे किती करता तुम्ही. हा, इथे इथे ती प्रत्येक साधकाची गती वेगळी वेगळी होते. आता काही जण भौतिकामध्ये खूप अडकलेले आहेत, त्यांना ती श्रद्धा प्राप्त होऊन ह्या नियामक तत्व पाळण्यासाठीच प्रयत्न खूप करावे लागतात, अनेक जन्म. काही जण पटकन ते सगळं करू पण शकतात, मांसाहार पण सोडू शकतात आणि भक्तीची इतर नियामक तत्व पाळू शकतात आणि गती पकडतात, म्हणजे वेग पकडतात. आणि हम्म. जेवढा वेग पकडला तेवढं त्याचं शुद्धीकरण झालं. त्याच्यानंतर सपोज हा जन्म संपला, हे झालेलं शुद्धीकरण घेऊन तो आता पुढचा जन्म घेणार, तो तेव्हा त्याचा वरचा स्तर असेल बघा. कारण 10%, 20% ते शुद्धीकरण झालेलं आहे आणि आत्मा आता पुढच्या जन्मात गेलेला आहे. तिथून त्याच्या पुढचं शुद्धीकरण होणार आणि हम्म. तिथेही हा मार्ग म्हणजे पुढे चालू राहावा ह्याची संधी उत्पन्न कृष्ण करून देणार. हम्म. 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 हा, म्हणजे इथे सुरुवात कुठून झाली, जिज्ञासेने झाली. आणि ही जिज्ञासा जिज्ञासा. आपल्याला कुठून मिळाली, तर कुठेतरी पूर्व सुकृती होती. हो ना, म्हणजे आधीच्या जन्मात केलेली हो. काहीतरी पुण्य कार्य होती, कुठल्या वैष्णवांची सेवा आपण केलेली असेल, कुठल्या कृष्णांच्या शुद्ध भक्ताची सेवा केली असेल, म्हणून ही संधी आपल्या समोर म्हणजे आली. जे ह्या जन्मात आपल्याला जिज्ञासा उत्पन्न झाली. हा, कारण ही कृष्णांची कृपा आहे. आता इथे पुढे मी सांगेन तुम्हाला की कसं, म्हणजे आता आपल्याला कोणीतरी भक्ताच्या द्वारेच ही आपल्याला कृष्ण कृपा करतात. हा. पण इच्छा जीवाची असावी लागते बघा. हा. बरोबर ना, म्हणजे हो, अशीच इच्छा कृष्ण असेल कृपा तरच आपण होत नाही. प्रयत्न करणार, तरच हा, आपल्या हातून प्रयत्न घडणार ना. करेक्ट करेक्ट. म्हणजे जीवाची इच्छा भौतिकात रमायची असेल तर कृष्ण त्याला तशा तशा सुविधा करून देतात, म्हणजे स्वतःच्या विस्मरणात ठेवण्यासाठी. म्हणून मी माझ्यापासून येतो, म्हणजे आता इथे बघा हा संदर्भ हा. लागतो की विस्मृती म्हणजे काय हो, नक्की. विस्मृती सुद्धा कृष्णांमुळेच होते. हा, कारण त्या भक्ताला भौतिकामध्ये रस आहे, मग त्याला स्वतःच्या विस्मरणात म्हणजे कृष्णांच्या विस्मरणात ठेवण्यासाठी भगवंत भौतिक सुविधाच त्याला देतात. हम्म. मग तो भक्त कसा देवदेवतांशी जोडला जाईल किंवा देवदेवतांबरोबर जोडला नसेल, तो तो असाच तमोगुणामध्ये असेल आणि जे काही कार्य करेल पण तो विस्मरणात असेल कृष्णांच्या. हा. हा, आणि जर जीवाची इच्छा असेल, त्याला काहीतरी वाटलं की मला हे शिकायचं आहे, तर तशी त्याला गुरुचे काहीतरी समोर आणतील, वैष्णव भक्त समोर आणतील, त्याची भेट घडवून आणतील, जिथून त्याला जिज्ञासा होईल आणि मग तो तो मार्ग पकडेल. म्हणजे ही हम्म. कृष्ण अशा प्रकारे कृपा करतात. हम्म. पण इच्छा जीवाची असावी लागते, म्हणजे जीवाला इच्छाच नसेल तर मग ही घटना होणार नाही घटना त्याच्या नाही. बाबतीत. हा, हम्म. तर आता आपण हा 8वा श्लोक वाचला, ह्याच्यामध्ये काय म्हटलं कृष्णांनी, की ते या जगाचे उत्पत्ती करतायत आणि सर्व काही त्यांच्यापासून उद्भवते. अहम सर्वस्य प्रभव असं म्हटलेलं आहे हो. बघा. म्हणजे जड आणि चेतन दोन्हीचे उत्पत्ती करता कृष्णच आहेत. आणि कृष्णांना सर्व कारणांचं परम कारण पण म्हटलं जातं, कारण सगळ्यात सर्वश्रेष्ठ आहेत, सर्व काही त्यांच्या अधीन आहेत, त्यांच्याहून श्रेष्ठ हम्म. असं कोणीच नाही. तर जो प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून शास्त्राच्या प्रमाणांचा आधार घेत हे योग्य प्रकारे जाणतो, तो आपल्या सर्व शक्तीच्या निशी या कृष्णांच्या भक्तीमध्ये संलग्न होतो आणि खऱ्या अर्थाने त्याला बुद्धिमान म्हटलं जातं. कारण याविषयी म्हणजे त्याला जे अज्ञान आहे ह्या भगवंतांच्या विषयी, ते तो आता समजू शकतो की कृष्ण हे सर्वांचे उत्पत्ती करता आहेत. आणि आधी तो अज्ञानामुळे ह्या गोष्टी मानत नसतो, पण आता इथे गुरूंचं महत्व आलं की गुरूंच्या उपदेशामुळे तो ते मान्य करतो. आणि असाच कोणीतरी स्वतःच्या मनाने लावलेले अर्थ वगैरे सांगून जर का आपल्याला कोणी मग या ठिकाणी ज्ञान दिलं, तर ते मार्गदर्शन अयोग्य ठरू शकतं. म्हणून प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचं महत्व आपल्याला सांगितलेलं आहे. हम्म. त्यासाठी ते खात्री करून आपल्याला ज्ञान घ्यायला हवं की ते परंपरेतून आलेले आहेत. आणि असं हम्म. ज्ञानच आपल्यामध्ये परिवर्तन घडून आणतं आणि मग क्रमशः आपण भक्ती मार्गामध्ये प्रगती करतो. हम्म. तर आता इथे कशी लहान मुलं आपण बघतो बघा, अगदी आईला ते सगळं सर्वस्व मानतात आपले.
म्हणजे त्यांचा खूप विश्वास असतो आईवर, तिला बिलगूनच असतात. तसाच हा हो. आपला कृष्णांकडचा संबंध आहे. म्हणजे खरं तर आपल्याला पूर्णपणे त्यांच्यावर आश्रित असायला हवं. जसं हे 6 गोस्वामी होते ना वृंदावनातले, हे हम्म. पूर्णपणे भगवंतांच्या वरती विसंबून असत. म्हणजे चैतन्य महाप्रभूंचे ते शिष्य होते आणि चैतन्य महाप्रभूंची ती शिकवण आहे सर्वांपर्यंत त्या 6 गोस्वामींनी पोचवली. वृंदावन, मथुरा ही कृष्णांची जी लीला स्थळं आहेत त्यांच्याबद्दलचं महत्व सगळ्यांना सांगितलं आणि गौडीय वैष्णव परंपरा पुढे सुरू राहावी यासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. योगदान तर आहे. हा तर माताजी 9व्या अध्यायातला 18वा श्लोक वाचा बरं जरा, मीनल हो, माताजी. एक मिनिट हं. हा हा 9व्या अध्यायातला 18वा. 8वा श्लोक, हा सॉरी 18वा. 18वा, ओके. हा गतिर्भर्ता हा ना. हो गतिर्भरता गतीर. प्रभू. हो हो प्रभू साक्षी. गतिर्भर्ता हरे कृष्ण. गतिर्भरता प्रभु साक्षी, निवास शरणं सुहृत्, प्रभव प्रलयं स्थानं, निधानं बीजमव्ययम्. हरे कृष्ण. हा अर्थ मीच पण वाचा. ध्येय, मीच ध्येय, पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जिवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय, सर्वांचा आधार, विश्रमस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. हम्म. हरे कृष्ण. म्हणजे बघा इथे कृष्णांनी एस्टॅब्लिश केलं की ते काय आहेत. हा निवास, आश्रयस्थान, सगळे अत्यंत तेच आहेत, जिवलग सर्व मित्र, काही. हा प्रलय, सर्वांचा आधार आणि अविनाशी बीज आहे. आता मुळात हा ध्येय संबंध पण आहे. त्यांनी तेच आहे, ध्येय पण तेच आहे. ध्येय पण तेच आहेत, हा संबंध आहे. श्रीकृष्णांपर्यंत हा पोहोचणं हा ध्येय आला, म्हणजे संबंध आला हा. हा संबंध आपल्याला समजायचा आहे आणि हा संबंध जाणून घेण्यासाठी आपल्याला गुरूंचा मार्ग आहे. हा हा. गुरूंनी सांगितलेल्या मार्गावरती चालणं म्हणजे अभ्युदय आहे. आणि हो. एकदा आपण चालायला लागलो की जे प्रयोजन आपल्याला प्राप्त होणार आहे ते कृष्ण आणि आपल्यामधलं आहे. हा. हा म्हणजे दुसऱ्या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला गुरूंचं खूप महत्व आहे. तर हा झाला हम्म. संबंध. हा जो 9व्या अध्यायातला 18वा श्लोक होता ना, इथे कृष्णांनी आपलं हो महत्व हो सांगितलं. तेच हो. इथे पहिली ओळ जी आहे श्लोकामधली, अहम सर्वस्य प्रभवो, म्हणजे काय, मीच प्राकृत आणि आध्यात्मिक जगांचा उत्पत्ती करता आहे, सगळं माझ्यापासूनच उद्भवते. हा संबंध कृष्णांनी इथे प्रस्थापित केला की तुम्ही हम्म. सर्व हे सबऑर्डिनेट आहात, माझ्यापेक्षा कनिष्ठ आहात, मी सर्वश्रेष्ठ आहे. हा हा. आता आपण 9व्या श्लोकावरती जाऊ. म्हणजे इथे संबंध आपल्याला समजून आला. पुढचा श्लोक जो आहे तो आपल्याला पाठ संबंध नाही, ह्याच्यामध्ये एक मिनिट इथे सांगायचं दुसरं राहिलं की इथे बघा दुसरी लाईन जी आहे ना श्लोकाची, इति हम्म. मत्वा भजन्ते माम बुधाभाव समन्विता, म्हणजे हे जाणून जो भजतो किंवा माझी भक्ती करतो, भजन करतो, तो पुढे काय हा म्हणजे मला अंतःकरण भक्तीमध्ये पुरं संलग्न भजतात. होतो. हा म्हणजे हा पार्टली इथे अभ्युदय पण सांगितला, कृती पण सांगितली कृष्णांनी. हम्म. हा पहिला म्हणजे तो संबंध आहे. भक्तीमध्ये संलग्न होतो, ही कृती झाली. हा म्हणजे अभ्युदय झाला. आणि हम्म. पहिला म्हणजे संबंध, पहिली ओळ म्हणजे संबंध झाला, संबंध. अहम सर्वस्य प्रभव. आता हम्म. पुढच्या ह्याच्यामध्ये पूर्ण आपल्याला अभ्युदय आहे पुढच्या 9व्या श्लोकामध्ये. हम्म. हा हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे सायली माताजी वाचतायत का, मी वाचू? वाचते. वाच. हरे कृष्ण. मी मच्चित्ता जॉईन झालेलं जाणवलं म्हणून. मच्चित हरे कृष्ण. मच्चित्ता मत प्राणा बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्ण. कोण वाचणार? मी वाचू योजना ना पुढे. माताजी. हा वाचा वाचू. वाचा. हरे कृष्ण. माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असते. त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि एकमेकांमध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अत्याधिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता पहिल्या श्लोकात सांगितलेलं जर का आपण मान्य केलं की कृष्णच उत्पत्ती करताय, सर्वश्रेष्ठ आहेत, तेव्हा आपण काय अभ्युदय करू? तर कृष्ण कथांमध्ये आपण रस घेऊ लागू. भगवंत कसे अवतार घेऊन आले, वेगवेगळ्या युगात कसे प्रगट झाले, हे जाणून त्याच्याबद्दल भक्त चर्चा करू. तर हे करण्यात आपल्याला अत्याधिक आनंद आपण घेऊ. आणि भगवंतांच्या विविध मधुर लीला भक्त ज्या वेळेला वाचतात, पूर्ण श्रद्धेने श्रवण करतात आणि आपापसात याची चर्चा करतात, तेव्हा त्यांना अत्याधिक आनंद होऊ शकतो. आता भौतिकामध्ये असणारे जे आनंद असतात बघा, काही जण कथा वाचतात, काही कादंबऱ्या वाचतात. अशी पुस्तकं वाचताना भक्त संलग्न झालेले दिसत नाहीत. त्या अशा कार्यामध्ये भक्तांना रुची नसते. जप करून भगवद्गीता, श्रीमद भागवतम याचं श्रवण करण्यामध्ये, याचं पठण करण्यामध्ये भक्त विशेष रुची दाखवतात. आणि हे केल्याने त्यांचं हळूहळू शुद्धीकरण होतं. आणि आता एकीकडे बघा, भक्त कसा जप करत असतो, श्रवणम कीर्तनम करत असतो, तशीच त्याची चित्तशुद्धी पण होत जाते. तसंच तो प्रसाद खातो, मंदिरामध्ये जाऊन सेवा करतो, कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार, पुस्तकं वाटप इत्यादी सेवा करत असताना भक्तांचा संग प्राप्त करतो. आणि भगवत कथेमध्ये त्यामुळे त्याला अधिकच आनंद मिळू लागतो. म्हणजे आधीचं जीवन कसं होतं, आता कसं आहे, कशामध्ये आनंद मिळतो आहे, ह्याच्यातला फरक त्याला जाणवतो. भौतिकामध्ये रमणारी लोक बघा, कुठेतरी सिनेमात काम करणारा कुठले कलाकार वगैरे असतात, यांच्याकडे अत्याधिक आकर्षित असतात. आता या कलाकाराचा कुठला सिनेमा ते चुकवत नाहीत, कुठला एखादा सिनेमा आवडलेला अनेकदा ते बघतात. म्हणजे खूप प्रभावित असतात एका सामान्य अशा कलाकारामुळे. आता हा कलाकार बघितलं तर आपल्यासारखाच माणूस आहे, म्हणजे जन्म मृत्यू जरा व्याधीने तोही अडकलेला आहे. पण तरीही लोक त्याच्या दिसण्यावर, त्याच्या अभिनयावर एवढे खुश असतात. आणि इथे भक्त बघा कसे आहेत की कृष्णांचं सौंदर्य, त्यांची वाणी, त्यांच्या लीला अशा ऐश्वर्यांनी प्रभावित असतात. त्याचंच वर्णन, नाम गुण रूप लीलेचं वर्णन ऐकण्यात अत्याधिक आनंदाचा अनुभव करत असतात. तर जो कृष्णांकडे आकर्षला गेला आहे ना, तर त्याला भौतिक जगामधले हे जे प्रलोभन असतात ना, जसं हे सिनेमातले कलाकार आहेत वगैरे, हे त्यांना आकर्षित करू शकत नाहीत. कृष्णांच्या शाश्वत अशा ऐश्वर्यापुढे भौतिकातले जे आनंद असतात ते तुच्छ स्वरूपाचे त्यांना भक्ताला वाटू लागतात. तर हा झाला अभ्युदय. इथे कृती सांगितली आहे बघा, भक्त काय करतात ते. त्याच्यातलं थोडस आपण तात्पर्य वाचूया. दुसरा पॅरेग्राफ माताजी, भक्तिमय सेवेच्या. भक्तीच्या हा, भक्तिमय सेवेच्या. प्रारंभिक हा हा, प्रारंभिक बरोबर. अवस्थेमध्ये का? हो हो हो, बरोबर. तो पॅरेग्राफ पूर्ण वाचायचा. हरे कृष्ण. भक्तीच्या प्रारंभिक अवस्थेमध्ये त्यांना सेवेद्वारेच दिव्यानंदाचा अनुभव येतो आणि परिपक्व अवस्थेमध्ये ते भगवत प्रेमामध्ये स्थित असतात. एकदा ते अशा दिव्यावस्थेमध्ये स्थित झाल्यावर भगवंतांनी आपल्या धामामध्ये प्रकट केलेल्या परमोच्च संसिद्धीचे आस्वादन ते करू शकतात. श्री चैतन्य महाप्रभू भक्तीची तुलना हृदयामध्ये होणाऱ्या बीजरोपणाशी करतात. ब्रह्मांडातील निरनिराळ्या लोकांमध्ये असंख्य जीव भ्रमण करीत असतात आणि त्यांच्यापैकी थोड्याच जीवांना शुद्ध भक्तांच्या संगतीत येण्याचे व भगवत भक्ती म्हणजे काय हे जाणून घेण्याचे सद्भाग्य लाभते. भक्ती ही एका बीजाप्रमाणे आहे आणि जर जीवाच्या हृदयामध्ये या बीजाचे रोपण केले आणि जर जीवाने हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे श्रवण आणि कीर्तन केले, तर ज्याप्रमाणे एखाद्या वृक्षाचे बीज नियमितपणे पाणी घातल्याने अंकुरित होते, त्याप्रमाणे ते बीज अंकुरित होते. ही आध्यात्मिक भक्तिलता हळूहळू वाढत जाते आणि ब्रह्मांडाचे आवरण भेदीत आध्यात्मिक विश्वातील ब्रह्मज्योतीमध्ये प्रवेश करते. आध्यात्मिक विश्वातही ती वाढत जाते आणि श्रीकृष्णांच्या सर्वोच्च लोकामध्ये गोलोक वृंदावनामध्ये जाऊन पोचते. अखेरीस ही भक्तिलीला श्रीकृष्णांच्या चरण कमलांचा आश्रय घेऊन तेथे विश्राम करते. ज्याप्रमाणे एखाद्या वेलीची वाढ होत असताना फळे आणि फुले येतात, त्याप्रमाणे हळूहळू या भक्तिरूप लतिकेला फळे येतात आणि श्रवण कीर्तन या रूपांमध्ये भक्तिलतेवर जलसिंचन चालूच राहते. या भक्तिलतेचे विस्तृत वर्णन
चैतन्य चरितामृतात मध्यलीला अध्याय 19 करण्यात आले आहे. या ठिकाणी असे वर्णन करण्यात आले आहे की जेव्हा पूर्ण वाढ झालेली भक्तिलता भगवंतांच्या चरणकमलांचा आश्रय घेते, तेव्हा मनुष्य भगवत प्रेमामध्ये पूर्णपणे तल्लीन होतो. आणि ज्याप्रमाणे मासा पाण्याविना जगू शकत नाही, त्याचप्रमाणे भक्त भगवंतांच्या सान्निध्याशिवाय क्षणभरही जगू शकत नाही. अशा अवस्थेत भक्ताला भगवंतांच्या सान्निध्यामध्ये साक्षात दिव्य गुणांचीच प्राप्ती होते. पुढचं हरे वाचायचं कृष्ण. अजून? हरे कृष्ण. नाही, हरे इथपर्यंतच कृष्ण. वाचूया. हा, तर ही भक्तीची तुलना इथे भक्ती लतेबरोबर केलेली आहे बघा. आणि हो. भक्ती लता म्हणजे वेल, लता म्हणजे वेल, आणि तिला कसा आधार लागतो. तर तो आधार कुठे मिळतो? तर भक्तांचा संग, इतर भक्तांच्या सान्निध्यामध्ये भक्तिलतेला आधार मिळतो. आणि जो भक्त जी साधना करतो, म्हणजे जप करतो, श्रवणम कीर्तनम करतो, हे त्या भक्तिलतेच्या वाढीला घातलेलं जणू खत आहे, ज्याने तिची वाढ होते आणि तीव्र गतीने मग भक्तिलता भगवंतांच्या चरण कमलांचा आश्रय घेण्यासाठी गोलोकधामामध्ये वेगाने पोचू शकते. आता हा झाला अभ्युदय. आता आपण 10व्या श्लोकावरती येऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचू का? हा, सायली माताजी वाचताय? हा, हा, हो, वाचा. वाचा. एक मिनिट. हरे कृष्ण. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तय्येन मामुपयान्ति ते. हा, हरे कृष्ण. ददामि बुद्धियोगम तम योगन्तं येन माम येन मां उपयान्ति ते. मा- हा. मामुपयान्ति ते. हरे कृष्ण. जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात, त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोचतीलच. हरे हा, कृष्ण. हरे कृष्ण. हा, आता बघा, ही झाली त्याच्या पुढचा टप्पा. आता पहिला आपण भगवंत सर्वश्रेष्ठ कसे आहेत याचा स्वीकार केला, त्यांच्या सेवेमध्ये आपण संलग्न झालो, तर त्याने काय प्राप्त होईल ते आता या 2 श्लोकामध्ये सांगितलंय, 10व्या आणि 11व्या. आता कोणी भक्त असेल, गुरूंची पुस्तकं वाचू शकत नसेल, पण प्रामाणिकपणे जर का भक्ती सेवा करत असेल, तर कृष्ण म्हणतात त्या भक्ताच्या हृदयात ते ज्ञान प्रदान करतात, प्रकाशित करतात आणि अंधकार मिटवून टाकतात. आता कृष्ण प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा म्हणून स्थित आहेत, आणि भक्ताचे जे प्रामाणिक प्रयत्न असतात ना, ते बघून अशा भक्ताला हृदयातून कृष्ण उपदेश करतात, ज्याद्वारे तो भक्तीमध्ये प्रगती करू शकेल. आता त्यासाठी पात्रता काय हवी? तर भक्त कसा हवा? तर सततम युक्तानाम असं म्हटलेलं आहे बघा. आणि भजताम प्रीतीपूर्वकम, म्हणजे भक्ताने सतत कृष्ण भावनेमध्ये युक्त असलं पाहिजे आणि प्रेमपूर्वक भक्तिभावाने सर्व प्रकारची सेवा केली पाहिजे. म्हणजे आता एखादा भक्त आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरती प्रगती करण्या इतपत बुद्धिमान नसेल, पण कृष्ण भावना भावित कर्म जर का तो प्रामाणिकपणे जर का करत असेल, समर्पित असेल आपल्या कृष्ण भावना भावित कार्य करायला, कृष्णांची सेवा करण्यासाठी, तर मग भगवंत त्याला प्रगती करण्यासाठी बुद्धी देतात आणि अंततः भगवत धामाची प्राप्ती होण्याची संधीही त्याला प्रदान केली जाते. आता आपण 11वा श्लोक बघू. म्हणजे हे प्रयोजन झालं ना श्रीकृष्णांचं? हा, आता हे प्रयोजन झालं. हा, म्हणजे 10वा आपल्याला आणि ते 11वा देतात श्लोक हा की प्रयोजनावरती आहे. यातलं काही तात्पर्य वाचायचंय का? नाही, आता 11वा बघूया श्लोक. हो. हरे कृष्ण. तेषामेवानुकंपार्थम् अहं ज्ञानजन्तमः अहम नाथ अज्ञान जम तमः. अहम अज्ञान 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 जम. आता तुम्ही इथे माताजी जर का अहम खाली अज्ञान. बघितलं ना, हा, अहम, खाली हे बघा, का? अहम हा हा, अज्ञान जम ते फोड तमः, इथे केली तुम्हाला त्याची, ती बरोबर. फोड करून दिली आहे. अहम हा अज्ञानजं तमः हा नाशयाम्यात्मभावस्तो ज्ञानदीपेन भास्वतः. हरे कृष्ण. त्याच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच
मी त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण. हा, म्हणजे आता इथे आपण काय म्हटलं की एखादा भक्त जर का तेवढा शिकलेला नसेल, आत्मसाक्षात्कार करून घेण्यासाठी त्याच्या मार्ग म्हणजे तेवढ्या मार्गावरती प्रगती करण्या इतपत बुद्धिमान नसेल, तरी कृष्ण त्याला त्याच्या हृदयातून उपदेश करतात. आता या संबंधीचं एक तुम्हाला मी सांगते की एकदा श्री चैतन्य महाप्रभू ना दक्षिण भारताची यात्रा करीत होते आणि ते रंगनाथ मंदिराला भेट द्यायला गेले, म्हणजे जे श्रीरंगम मंदिर ज्याला म्हणतात. तर मंदिरामध्ये प्रवेश करताच त्यांचं लक्ष एका साधारण ब्राह्मणाकडे गेलं, जो तिथे एका कोपऱ्यामध्ये बसून तल्लीन होऊन भगवद्गीता वाचत होता. आता चैतन्य महाप्रभू खूप प्रसन्न झाले बघून की हा ब्राह्मण किती लक्षपूर्वक भगवद्गीता वाचतोय आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू पण वाहत असल्याचे ते बघतात. तर आता आजूबाजूला आता जे इतर ब्राह्मण होते मंदिरामध्ये, त्यांना माहिती होतं की हा ब्राह्मण जो आहे ना तो अशिक्षित आहे, पण त्यांनाही आश्चर्य वाटत असे की हा भगवद्गीता कसा वाचू शकतो आणि तो त्याला अश्रू पण येतात ते वाचून. आता हे सगळं बघून त्यांनाही गोंधळ होत असे त्यांचा. तर ज्या वेळेला चैतन्य महाप्रभूंनी या ब्राह्मणाच्या डोळ्यामधून वाहणारे अश्रू बघितले, तेव्हा ते त्या गेले ब्राह्मणाजवळ आणि त्याला विचारलं की तू गीतेचा कुठला भाग वाचून तुला एवढे अश्रू अनावर झाले. तर त्या वैष्णव ब्राह्मणाने काय उत्तर द्यावं, तर तो म्हणाला की मी अशिक्षित आहे, मला भगवद्गीता वाचता येत नाही, मी केवळ वाचण्याचा देखावा करतो. पण माझ्या गुरूंनी मला आदेश दिला आहे की मला नियमितपणे भगवद्गीता वाचली पाहिजे आणि मी माझ्या गुरूंनी दिलेली आज्ञा मोडू शकत नाही. त्यासाठी मी माझं गुरु आज्ञा पाळण्याचं कर्तव्य पार पडतो आहे आणि हे जे प्रयत्न मी करतो आहे त्यासाठी म्हणजे गुरूंची आज्ञा पार पाडण्यासाठीच, पूर्ण करण्यासाठीच हा प्रयत्न मी करतोय आणि त्यासाठी भगवद्गीता वाचण्याची कृती मी करून दाखवतो. आता चैतन्य महाप्रभूंनी त्याला विचारलं, मग तुझ्या डोळ्यात अश्रू काय आहेत इतके? तर त्यावर तो ब्राह्मण म्हणाला की मी भगवद्गीता जेव्हा वाचायला बसतो तेव्हा माझ्या हृदयामध्ये भगवान कृष्णांचं पार्थसारथी रूप प्रगट होतं आणि जेव्हा ते रूप मी बघतो मला लगेच आठवतं की भगवान हे किती, कृष्ण हे किती भक्तवत्सल आहेत आणि आपल्या भक्तांच्या प्रती किती दयाळू आहेत, हा विचार करून मला अश्रू अनावर होतात. आता जसं म्हणजे म्हटलंय ना की म्हणजे कृष्ण कसे आहेत, खरं तर सर्वश्रेष्ठ आहेत बघा ते, आणि रथात त्यांना बसायला पाहिजे होतं आणि अर्जुनाने रथ चालवायला पाहिजे होता, पण इथे कृष्ण रथ चालवत होते आणि अर्जुन असं नसतं होता. म्हणजे भक्तांचं कर्तव्य आहे कृष्णांची सेवा करणं, पण कृष्ण एवढे भक्तवत्सल आहेत की तेच भक्ताची सेवा करतात. म्हणजे कृष्णांची ही उदारता, त्यांचा स्नेह याबद्दलचा विचार करून तो म्हणतो मला अश्रू अनावर होतात. तर चैतन्य महाप्रभूंनी त्या भक्ताला आलिंगन दिलं, त्या ब्राह्मणाला. ते त्या वैष्णव ब्राह्मणाला म्हणाले की तू उत्तम रीतीने भगवद्गीतेचा पाठ करतोयस आणि भगवद्गीतेचं सार तू ग्रहण केलंयस आणि त्यामध्ये म्हणजे त्यामुळे काहीच फरक पडत नाही, तू अशिक्षित जरी आहेस तरी तुझ्या गुरूंच्या आदेशावरती, तुझ्या कृष्णांच्या वरती तुझा दृढ विश्वास आहे, गुरूंच्या आदेश पालन करण्याचा तो पूर्ण प्रयत्न करतोयस, त्यामुळे तू कृष्णांचा कृपावंत आहेस. तर इथे बघा महाप्रभूंनी या ब्राह्मणाला आलिंगन देऊन जे शब्द म्हटले ना की तुला गीतेचं रहस्य समजलंय, आणि हेच खरं तर गीतेचं रहस्य आहे की या जगामध्ये सगळ्यात आपला जवळचा संबंध कोणाबरोबर आहे, तर तो भगवंतांच्या बरोबर आहे. माता पिता, भाऊ बहीण, पती, मुलं यांची पण साथ सुटते मृत्यूनंतर, पण आता ही भगवंत हे असे आहेत की ज्यांची साथ आपल्याला जन्मामध्ये तर असतेच, कारण परमात्मा म्हणून आपल्या हृदयात ते नेहमी असतात आणि जन्मजन्मांतर सदैव आपल्या बरोबर ते राहतात. अगदी भगवत धामात जरी आपण पोचलो तरी ते आपल्या निकट असतात, असे हे कृष्ण आपले सुहृद आहेत, हे आपल्याला समजायला पाहिजे. म्हणजे आपला आणि कृष्णांचा काय संबंध आहे ह्याचा विसर पडल्यामुळे आपण भौतिकामध्ये अडकलेले जातो, पण हा संबंध ज्या वेळेला पुनर्जागृत करतो आपण आपल्या गुरूंकडून ज्ञान घेऊन, कृष्ण भावना भावित होतो, तर त्यावेळेला मग भगवंतांकडे जाण्याच्या मार्गावरती आपण चालू लागतो. तर अशा प्रकारे हे जे 4 श्लोक आहेत ना, हे चतुर्श्लोकी गीतेचे, हे खूप महत्वाचे मानले जातात. तर इथे थोडस आपण तात्पर्य वाचूया. मिनल माताजी, शेवटचा हो, पॅरेग्राफ 11व्याचा. 11व्या श्लोकाचा ना. हा, लक्षावधी जन्मात. हरे कृष्ण. लाखो जन्मात झालेल्या प्राकृतिक संसर्गाच्या प्रदूषणामुळे मनुष्याचे हृदय हे विषयरूपी धुळीने आवृत्त झालेले असते.
परंतु जेव्हा तो भक्तीमध्ये निमग्न होतो आणि निरंतर हरे कृष्ण मंत्राचे नामस्मरण करतो, तेव्हा ती धूळ त्वरित नाहीशी होते आणि त्याला शुद्ध ज्ञानाची प्राप्ती होते. अंतिम ध्येय श्री विष्णू हे केवळ या नामस्मरणाने आणि भक्ती योगानेच प्राप्त होऊ शकतात. मानसिक तर्कवादाने किंवा वादविवादाने अंतिम ध्येय प्राप्त होऊ शकत नाही. शुद्ध भक्ताला आपल्या भौतिक गरजांबद्दल चिंता करण्याची आवश्यकता नसते, कारण जेव्हा तो आपल्या अंतःकरणातील अंधकाराचा नाश करतो, तेव्हा त्याच्या प्रेममयी भक्तीमुळे प्रसन्न झालेले भगवंत त्याला सर्व काही आपोआपच पुरवितात. हेच भगवद्गीतेच्या उपदेशांचे सार आहे. भगवद्गीतेच्या अध्ययनाद्वारे मनुष्य भगवंतांना पूर्णपणे शरण जाऊन शुद्ध भगवत भक्तीमध्ये युक्त होऊ शकतो. जेव्हा भगवंत भक्ताचा भार आपल्यावरती घेतात, तेव्हा तो सर्व प्रकारच्या भौतिक प्रयासातून पूर्णपणे मुक्त होतो. हरे योगक्षेमम कृष्ण. वहाम्यहम म्हणतात तशापैकी. हा, बरोबर. हे बघा, भौतिक गरजा, हम्म. शुद्ध भक्ताला आपल्या भौतिक गरजांची चिंता करण्याची आवश्यकता नसते. आवश्यकता आणि तेच नाही. कृष्ण म्हणतात ना, अनन्य भक्तिभावाने माझ्या दिव्य स्वरूपाचे जो चिंतन करतो, त्याच्या आवश्यकता मी पूर्ण करतो आणि त्याच्याकडे जे आहे त्याचं रक्षण करतो. म्हणजे योगक्षेम वहाम्यहम, 9व्या अध्यायातला 22वा श्लोक हा. हम्म. हा. तर मग आता काय समजून घ्यायचं आपण, की जर भक्त प्रामाणिकपणे भक्तिमय सेवा करत असेल, तर कृष्ण त्याच्या अंतःकरणातून त्याला सहाय्य करतात. त्यामुळे कृष्ण भावनेमध्ये युक्त असलेला प्रामाणिक भक्त अज्ञानी राहत नाही. त्यासाठी आवश्यक पात्रता काय सांगितली, तर पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन भक्तिमय सेवा केली पाहिजे. श्रीकृष्ण हेच ध्येय आहेत हे जाणून भक्तियोगाद्वारे त्यांचा पूर्णपणे आश्रय घेतला पाहिजे. आणि असा भक्तियोगी हा कर्मयोगी, ज्ञानयोगी आणि ध्यानयोगी यांच्यापेक्षा श्रेष्ठ मानला गेलेला आहे. आणि भक्तियोग हा त्यासाठी परिपूर्ण योग मानला जातो, ज्याने भगवान स्वरूपाचा, कृष्णांच्या म्हणजे जो परम सत्याचा पूर्ण साक्षात्कार आहे, सच्चिदानंद स्वरूपाचा, हा प्राप्त होतो, जी जीवनाची, मनुष्य जीवनाची परमोच्च सिद्धावस्था म्हटली गेली आहे. आता आपण 12-13 एकत्र आहेत. हा, सायली माताजी, पुढचा हो श्लोक. हो हो. हरे कृष्ण. अर्जुन उवाच परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् अधिदेवज देवमजं विभुम्. हरे कृष्ण. हा, 13वा आहु पण वाचा. हो. आहुस् आहुस्त्वा मृषयः सर्वे देवर्षि नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्ण. हरे हम्म, कृष्ण. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्मा, विभू आहात. नारद, असित, देवल आणि व्यास यासारख्या महर्षींनी तुमच्याबद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्हीही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अर्जुनाचा कृष्णांवरती अतूट विश्वास होता. तो मान्य करतो इथे की कृष्णच पुरुषोत्तम भगवान आहेत, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहेत, शाश्वत आहेत, दिव्य आहेत, अजन्म आहेत आणि विभू आहेत. आता चतुर्श्लोकी गीता ऐकून अर्जुन सर्व संशयातून मुक्त झालाय आणि त्याने कृष्ण स्वयं पुरुषोत्तम श्री भगवान असल्याचं मान्य केलेलं आहे या श्लोकाद्वारे. आता याआधी पण कृष्ण म्हणालेत की ते सर्वांचे आदी कारण आहेत, सर्व देवता, सर्व मनुष्य हे त्यांच्यावर आश्रित आहेत, जो आपण गतीर भरता प्रभू साक्षी आपण हा श्लोक हम्म. बघितलेला आहे. परंतु अज्ञानामुळे देवतांना आणि मनुष्यांना वाटते की ते भगवंताहून स्वतंत्र आहेत आणि परिपूर्ण आहेत. तर जेव्हा कोणी प्रेमपूर्वक भक्तिमय सेवा करतो, तेव्हा भगवंत त्याच्या हृदयामध्ये ज्ञानाचा दीप प्रज्वलित करतात, ज्याने हे अज्ञान दूर होतं आणि भगवंत कसे सर्वश्रेष्ठ आहेत हे तो जाणू शकतो.
अर्जुनाला कृष्णांच्या ऐश्वर्याचं दर्शन करायचंय, कारण काय हा विभूती योग आहे ना, कृष्णांच्या ऐश्वर्या जाणून घ्यायची आहेत त्याला. पण मला तुमची ऐश्वर्य बघायची आहे, ती मला दाखवा, असं तो कृष्णांकडे बोलत नाही. तो कसा कृष्णांचा भक्त आहे, कृष्ण स्वामी आणि मी त्यांचा सेवक, हे नातं त्याला मान्य आहे. तर त्यामुळे कृष्णांकडे कसं बोलायचं हेही त्याला माहिती आहे. त्यामुळे प्रथम आता बघा, इथे तो कृष्णांची स्तुती करतो, तुम्ही परमधाम आहात, तुम्ही परब्रह्म आहात, परम पवित्र आहात, आणि नारद, असित देवल आणि व्यास यांच्यासारखे महर्षी सुद्धा तुमच्याविषयी असंच म्हणतात, असं तो म्हणतोय. आता कोणाच्या मनात असा प्रश्न असेल की आता कृष्ण तर अर्जुनाचा परम सखा आहे, सॉरी, अर्जुन हा कृष्णांचा परम सखा आहे, म्हणजे तो त्यांची स्तुती करणारच. पण असं मुळीच नाहीये. अर्जुन जे काही म्हणतोय ते वेदसंमत आहे, आणि वेद स्पष्टपणे सांगतात की केवळ भक्तिमय सेवा करणारा मनुष्यच भगवंतांना जाणू शकतो. तर अर्जुन इथे इतर महर्षींबद्दल बघा संदर्भ देतोय. नारद, असित देवल, व्यास हे सर्वच ही गोष्ट मान्य करतात, असं म्हणतोय की कृष्णच पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. तर इथे आपल्याला समजून घेतलं पाहिजे की म्हणजे अर्जुन जे बोलतो आहे त्याची पुष्टी करण्यासाठी तो संदर्भ पण देतोय. आणि नारद, असित देवल, व्यास हे महर्षी सुद्धा मान्य करतात की कृष्णच श्री भगवान आहेत, हे त्याने म्हटलेलं आहे. तर थोडस इथे आपण वाचूया तात्पर्यामधलं. शेवट शेवटून दुसरा पॅरेग्राफ माताजी बघा, श्रीकृष्ण श्रीकृष्ण पुरुषोत्तम हे भगवान आहेत. पुरुषोत्तम भगवान आहेत. हा बरोबर, तो तिथून तो शेवटपर्यंत. पॅरेग्राफ ना. हा, शेवटचे 2 पॅरेग्राफ. हं. हरे कृष्ण. श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत आणि मनुष्याने सदैव त्यांच्यावरती ध्यान करीत त्यांच्याशी असणाऱ्या आपल्या दिव्य संबंधाचा आनंद घ्यावा. श्रीकृष्ण हे परम शाश्वत आहेत आणि ते शारीरिक गरजा, जन्म, मृत्यू इत्यादींपासून मुक्त आहेत. केवळ अर्जुनच हे सांगतो असे नाही, तर सर्व वेद आणि पुराणेही हेच सांगतात. संपूर्ण वेदांमध्ये श्रीकृष्णांचे याप्रमाणे वर्णन करण्यात आले आहे. आणि 4थ्या अध्यायामध्ये स्वतः भगवंत सांगतात की मी जरी अजन्मा असलो तरी या पृथ्वीवर धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी मी भूतलावर अवतरित होतो. यदा यदा हि धर्मस्य ना. हो ते हम्म. बरोबर. हो. ते परम कारण आहेत. त्यांचे कोणतेही कारण नाही, कारण तेच सर्व कारणांचे कारण आहेत आणि सर्व काही त्यांच्यापासूनच निर्माण होते. असे हे परिपूर्ण ज्ञान केवळ भगवत कृपेनेच होऊ शकते. श्रीकृष्णांच्या कृपेनेच अर्जुनाने या ठिकाणी आपले विचार व्यक्त केले आहेत. जर आपल्याला भगवद्गीता जाणावयाची असेल तर या 2 श्लोकांमधील विधानांचा आपण स्वीकार केला पाहिजे. यालाच परंपरा असे म्हणतात आणि हाच परंपरेचा स्वीकार होय. जो मनुष्य परंपरेत नाही तो भगवद्गीता जाणू शकत नाही. तथाकथित विश्वविद्यालयीन शिक्षणाने भगवद्गीता जाणणे शक्य नाही. वैदिक शास्त्रांची इतकी प्रमाणे असून सुद्धा जे लोक दुर्दैवाने आपल्या उच्च शिक्षणामुळे मदांध झालेले आहेत ते आपल्या दुराग्रही विश्वासाला चिकटून म्हणतात की श्रीकृष्ण हा साधारण मनुष्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे आता ह्या शेवटच्या पॅरेग्राफ मध्ये आपण समजून घेतलं की भगवद्गीता समजून घेताना आपल्याला परंपरेतून आलेल्या गुरूंकडून हे ज्ञान प्राप्त केलं पाहिजे. आणि असं हे परिपूर्ण ज्ञान भगवत कृपेने त्यांच्या शुद्ध भक्तांच्या द्वारेच आपल्याला प्राप्त होऊ शकतं. जे शुद्ध भक्त असतात, जे गुरु असतात, ते कृष्णांचे म्हणजे काय म्हणतात ते अतिशय श्रेष्ठ असे भक्त असतात, ज्यांच्यावर कृष्णांची कृपा असते. त्यांच्या वाणीतूनच आपल्याला हे ज्ञान घेतलं पाहिजे. आता याचं उदाहरण म्हणजे जे हिप्पी होते बघा अमेरिकेतले, अत्यंत अंधकारमय जीवन ते जगत असत, तमोगुणामध्ये होते. पण श्रीला प्रभुपाद यांच्यासारख्या शुद्ध भक्ताचं सान्निध्य त्यांना मिळालं. आणि श्रीला प्रभुपादांनी काय बघितलं की ह्या हिप्पींना संगीतामध्ये खूप रस आहे, त्याचाच उपयोग करून त्यांनी त्यांना संकीर्तन करण्यास सांगितलं. आणि म्हणजे हा संबंध झाला बघा. आता हे आपण चतुर्श्लोकी गीता शिकलो ना, ह्याच्यातला हा संबंध प्रस्थापित झाला. आणि शेवटी हे हरिनाम आहे, संकीर्तन म्हणजे त्याचा प्रभाव होणारच आहे. त्यामुळे हळूहळू त्यांच्या वाईट सवयी सुटत गेल्या
प्रभुपादांवर त्यांची श्रद्धा दृढ झाली आणि प्रभुपादांनी त्यांना काटेकोरपणे हे भक्तीचे 4 नियम म्हणजे मांसाहार करायचा नाही, नशा करायची नाही, जुगार खेळायचा नाही म्हणजे अवैध मार्गाने पैसे कमवायचे नाहीत आणि विवाहाबाहेर संबंध ठेवायचे नाहीत हे त्यांना कठोरपणे पालन करायला सांगितले. त्याचबरोबर जप, संकीर्तन हे प्रभुपाद इतर जी काही आज्ञा देत असत, जसं पुस्तक वितरण करा म्हणून सांगत त्यांना, कधी प्रसाद तयार करा म्हणून सांगत, रथयात्रेची सर्व तयारी त्यांनी करून घेतली होती, तर हे सर्व ते उत्साहाने करीत. म्हणजे वैष्णवाची सेवा त्यांच्या हातातून घडत होती. हा झाला अभ्युदय. आणि प्रयोजन काय झालं ह्याचं, तर हे हिप्पी आता बघा कृष्ण भक्त बनले, साधं सरळ जीवन सदाचाराने जगू लागले, कृष्ण भक्तीमध्ये संलग्न झाले. त्यांच्यापैकी काहींनी पुढे दीक्षा घेतली, संन्यासही घेतला, अजूनही पुढे प्रगती केली. म्हणजे काय, तर अमेरिकेतले सर्व मंदिर आणि हे म्हणजे आता जी स्थिती आहे अमेरिकेतली, ती सगळं तिथले भक्त चालवतात. प्रभुपादांनी लावून दिलेल्या या शिस्तीचं, नियमांचं कडक पालन तिथे आजही केलं जातं. आणि कृष्णांची भक्ती सेवा करायला मिळणं हीच कृष्णांची कृपा म्हटली जाते बघा. तर हा अशा प्रकारे इथे आपण संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन हे समजू शकतो. आता त्या अर्जुनाचं लोकांना जर का आपण कठीण झालं असेल ना, हा हिप्पी लोकांना स्वतः मध्ये बदल घडवून घेणं खूप हो, कठीण गेलं असेल खूप सुरुवातीला. कठीण गेलं असेल, पण ते हे सान्निध्य काय, म्हणजे एक चैतन्य प्रभुपादांची चिकाटी याच्यात जाणवून जाते ना. अगदी अगदी. आणि हरिनामाचा प्रभाव ना, म्हणजे आपण म्हणतो की आणि एखाद्या हरिनामाचा प्रभाव. तमोगुणातल्या व्यक्तीला केवळ कुठला गुरुच बदलू शकतो. आपल्यासारख्या हम्म. व्यक्तीच्या सांगण्याने काही प्रभाव होणार नाही तमोगुणी किंवा रजोगुणी व्यक्तीवरती. असं आहे. त्या गुरुच्या वाणीमध्येच प्रभाव आहे, कारण त्याने एवढा जप केलेला आहे, तेवढी त्याची वाणी शुद्ध झालेली आहे, त्याचाच प्रभाव होऊ शकतो. आणि साधू संघाचा जो प्रभाव, लव मात्र साधू संघ सर्व सिद्धी होय, म्हणजे हम्म. क्षणभराचा जरी साधू संघ झाला तरी त्याचा काय लाभ असतो हे आपण जाणू शकत नाही. तर श्रीला प्रभुपादांची कृपा होतीच, म्हणूनच त्यांच्या. आणि बरोबर बघा, खरं तर आता कसं होतं, एखादा आपल्यासारखा व्यक्ती असता, आपण काय म्हणू, अरे काय ह्यांच्या नादाला लागणार, यांचं आयुष्य वाया गेलेलं आहे, यांच्यावरती काही आता काय म्हणतात ते, यांना ज्ञान देऊन उपयोग नाही. पण श्रीला प्रभुपादांनी त्यांच्यातला एकच गुण पकडला की ते म्युझिकमध्ये खूप इंटरेस्टेड होते सर्व, हा. आणि तेच धरून त्यांना संकीर्तन करायला लावलं. म्हणजे काय म्हणतात तो उत्तम विझणारा गुरुने विस्तव असतो ना, शिष्याचा गुण शोधणं. गुण शोधणं. आणि आता आग विझायला आलीये तेव्हाच त्याच्यावरती वारा घालून ती पुनर्प्रज्वलित केली बघा. म्हणजे आता हो. हेही गुरुचं कार्य असतं. हा, म्हणजे हो. कसं कृष्ण, अर्थात हो. कृष्णांची कृपा होती, त्याशिवाय हे होणं शक्य नाही. पण म्हणजे ही दृष्टी पण असावी लागते. आणि कृष्णांचं म्हणजे काय म्हणतात, ती कृपा होती, त्यामुळे ते हिप्पींच्या सान्निध्यात पण आले आणि त्यांचा जीवनाचा पूर्ण त्यांनी तो दिशाच बदलून टाकली बघा. म्हणजे आज हम्म. अमेरिकेत असलेली सर्व मंदिरं ही अगदी व्यवस्थितपणे, जशी भारतामध्ये ते सर्व त्यांचं प्रोटोकॉल असतो, ती सगळं पाळली जातात. याचं कारण श्रीला प्रभुपाद यांनी ती शिस्त लावून त्यांना दिलेली आहे. म्हणजे अमेरिकेत आहे म्हणून वेगळा नियम, भारतात आहे म्हणून वेगळा नियम असा नाहीये. सगळीकडे एकच पाळलं जातात नियम त्यांचे. आता अर्जुनाचं जर का बघा आपण उदाहरण घेतलं, तर अर्जुन हा कृष्णांचा भक्त आहे आणि श्रद्धापूर्वक त्याने कृष्णांनी सांगितलेल्या सर्व गोष्टींचा तो स्वीकार करतोय. आता हीच गोष्ट कृष्णांनी सांगितली की वैष्णव गुरूंच्या वाणीतून श्रवण करून भक्त स्वीकार करतो की कृष्ण हे श्री भगवान आहेत. आपण आधी ह्या श्लोकांमध्ये बघितलेलं आहे. आणि तेव्हा त्यांची भक्त तो करू लागतो, तेव्हा भक्तिमय कार्यामध्ये तो संलग्न झाला की कृष्णच आपले गुण त्या भक्ताच्या हृदयामध्ये प्रगट करतात असं म्हणूया, किंवा अधिकाधिक प्रकाशित करतात. आणि आता हेच अर्जुनाच्या बरोबर आपल्याला होताना आपण बघतोय बघा. चतुश्लोकी च्या पहिल्या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात ना की अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति हम्म. मत्वा. इति मत्वा म्हणजे काय, हे जाणून. मग कसं जाणू शकतो, तर प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंकडून तो ज्ञान घेतो, तेव्हा तो हा भक्त जाणतो की कृष्ण भगवान आहेत. आणि आता इथे अर्जुनाची अंधश्रद्धाही नाहीये, त्यासाठी तो नारद, असित देवल, व्यास इत्यादी श्रेष्ठ महर्षींचा तो उल्लेखही करतो की कृष्ण सर्वश्रेष्ठ आहेत, असं तेही मानतायत. तर आपल्याला इथे समजून घेतलं पाहिजे की कृष्ण आपल्यावर जी कृपा करतात ना, ती गुरूंच्या माध्यमातून करतात. म्हणजे कोणी जीवाची इच्छा असेल कृष्णांना प्राप्त करण्याची,
तर कृष्ण तशी व्यवस्था करतात की कुठल्या वैष्णवाशी त्याची भेट होईल, त्याच्याकडून तो भक्तीबद्दल ऐकेल आणि मग त्यानुसार तो कार्य करेल आणि भक्तीमध्ये संलग्न होईल, भगवंतांकडे क्रमशः तो पोचेल. आणि कोणी जीव भगवंतांपासून आता अनादी काळापासून बहिर्मुख असेल तर कृष्ण इथे बळजबरी करत नाहीत जीवाला. क्रमशः कोणी त्यांच्याविषयी प्रेमभावनेचा जर का विकास केला तर तो कृष्णांकडे येतो. म्हणून म्हटलं जातं की कृष्णांच्या कृपेने गुरु मिळतात आणि गुरूंच्या कृपेने कृष्णांची प्राप्ती होते. आता बघा, अर्जुनाने कृष्णांकडून त्यांच्या काही विभूतींच्या बद्दल ऐकलेलं आहे. जसं आता 7व्या, 8व्या आणि 9व्या अध्यायामध्ये कृष्ण याबद्दल थोडं थोडं बोलतात. म्हणजे त्याने थोडंसं ऐकलंय कृष्णांकडून. आता या विभूतींबद्दल तो विस्ताराने कृष्णांकडून जाणून घेऊ इच्छितोय अर्जुन. म्हणून हा श्लोक तो म्हणतो, म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांच्या वाणीतून त्यांची ऐश्वर्य ऐकायला मिळावीत म्हणून त्यांचं तो गुणगान करतोय इथे अर्जुन. आणि परम ब्रह्म, परम धाम, पवित्रम परमम भवान असे शब्द त्याने वापरलेले आहेत. आता परब्रह्म, परब्रह्म म्हणजे काय? परम सत्य आहात तुम्ही असं म्हणतो. परमधाम म्हणजे काय? असं धाम ज्या ठिकाणी आपण आश्रय घेऊन स्थित होऊ शकतो असं स्थान. आणि अर्थातच ते कृष्ण असू शकतात. आणि परम पवित्र का म्हटलेलं आहे? कारण कृष्णांना जो शरण जातो तो सर्व पापातून शुद्ध होतो असं म्हणतात. तर अर्जुनाने केलेली ही स्तुती समजून घेतल्यानंतर आता आपण जाणू शकतो की वरिष्ठांकडे किंवा जे श्रेष्ठ असतात त्यांच्याकडे आपल्याला कसं बोलायला पाहिजे. तर प्रथम स्तुती करायला पाहिजे, मग विनंती करायची की आपल्याला हे ज्ञान जाणून घ्यायचं आहे, तुम्ही कृपा कराल का आणि हे ज्ञान समजावून सांगण्याची, जसं आपण गुरुंकडे बोलू आपल्या तसं. तर इथे थोडस वाचण्याच्या वाचूया आपण. मिनल माताजी, तुमच्याकडे बघा पुस्तकामधले अगदी सुरुवातीला म्हणजे पहिली काही पानं आहेत ना त्याच्यात उपोद्घात आहे बघा. अगदी म्हणजे सुरुवातीला. हा, अगदी सुरुवातीला पहिल्यांदा अनुक्रमाणिका आहे, हो हो, त्याच्यानंतर आलं. मनोगत आहे. हा, मनोगतच्या हो नंतर उपोद्घात आहे. हो. त्या श्लोक उपोद्घातामध्ये एक 2 पानं तुम्ही जर का सोडलीत ना तर तो श्लोक श्लोक आहे आपण बघा, म्हणतो ते परम आहेत ब्रह्म सुरुवातीचे. परमधाम. हा, आपण म्हणतो ते श्लोक आहेत सुरुवातीला. ते श्लोक आहेत बरोबर. हो त्याच्यानंतर अजून एक पान सोडा बरं, 2 पानं सोडा. हो, इथे हा पान श्लोक नंबर आहे बघा. 4 वरती आहे, परम ब्रह्म परम धामम. हा, त्याच्या अर्जुन खालून उवाच. वाचायचं. हा, बरोबर. श्लोक वाचू का? ते श्लोक हा, हेच आहेत वाचलात आपले. तरी चालेल, श्लोक वाचलात तरी परम चालेल. हा हा, अर्जुन, श्री हरे कृष्ण. अर्जुन उवाच परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवम् अजं विभुम् आहुस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यासस् स्वयं चैव ब्रवीषि मे सर्वमेतद्रुतं मन्ये यन्मां वदसि केशव न हि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवा न दानवाः. त्याच्या खालचं वाचू का? हो, त्याच्या खालचे 2-3 पॅराग्राफ वाचायचे आपण. हं. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, तुम्ही परमधाम, परम पवित्र आणि परम सत्य असे पुरुषोत्तम भगवान आहात. तुम्ही शाश्वत, अलौकिक, आदिपुरुष, अजन्मा आणि सर्वश्रेष्ठ आहात. नारद, असित, देवल आणि व्यास इत्यादी महान ऋषींनी देखील तुमच्या विषयीच्या या सत्याला मान्यता दिली आहे. आणि आता तुम्ही स्वतःही मला हेच सांगत आहात. हे कृष्ण, तुम्ही मला जे सांगितले आहे त्याचा मी पूर्णपणे सत्य म्हणून स्वीकार करतो. हे भगवान, तुमचे स्वरूप दानव किंवा देवही जाणू शकत नाही. पुरुषोत्तम भगवान यांच्याकडून भगवद्गीतेचे श्रवण केल्यानंतर अर्जुनाने श्रीकृष्णांना परमब्रह्म म्हणून स्वीकारले. प्रत्येक जीव ब्रह्म आहे, पण परमजीव किंवा पुरुषोत्तम भगवान हे परमब्रह्म आहेत. परमधाम म्हणजे भगवंत हे सर्व गोष्टींचे परम आश्रयस्थान आहेत. पवित्र म्हणजे ते शुद्ध आणि भौतिक विकारांपासून मुक्त आहेत. पुरुषम म्हणजे ते सर्वश्रेष्ठ भोक्ता आहेत. शाश्वतम म्हणजे मूळ. दिव्यम म्हणजे अलौकिक. आदिदेवम म्हणजे पुरुषोत्तम भगवान. अजम म्हणजे अजन्मा आणि विभूम म्हणजे सर्वश्रेष्ठ. आता काही जण विचार करतील की कृष्ण हा अर्जुनाचा मित्र असल्यामुळे
अर्जुन त्याची खुशामत करण्यासाठी असे सांगत आहे. पण भगवद्गीतेच्या वाचकांच्या मनातील हा संशय काढून टाकण्यासाठी आणि ही स्तुती सप्रमाण आहे हे दाखविण्यासाठी अर्जुन पुढील श्लोकात सांगतो की श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत. ही गोष्ट फक्त तोच नव्हे तर नारद, असित, देवल आणि व्यासदेव इत्यादी थोर अधिकारी महर्षी सुद्धा मान्य करतात. सर्व आचार्यांनी स्वीकारलेल्या वैदिक ज्ञानाचा प्रसार करणारे हे सर्वश्रेष्ठ महर्षी आहेत. म्हणून अर्जुन श्रीकृष्णांना सांगतो की तुम्ही जे सांगत आहात त्याचा मी पूर्ण सत्य म्हणून स्वीकार करतो. सर्वमेतत् धृतं मन्ये. तुम्ही सांगितलेले सर्व सत्य म्हणून मी मान्य करतो. अर्जुन असेही सांगतो की भगवंतांचे व्यक्तित्व समजणे अत्यंत कठीण आहे आणि मोठमोठ्या देवता सुद्धा त्यांना जाणू शकत नाहीत. याचाच अर्थ असा आहे की मानवापेक्षा श्रेष्ठ व्यक्ती सुद्धा भगवंतांना जाणू शकत नाहीत. तर मनुष्य भक्त झाल्याशिवाय भगवान श्रीकृष्णांना कसे जाणू शकेल? यासाठी भगवद्गीता भक्तिभावानेच स्वीकारली पाहिजे. एखाद्याने स्वतःला आपण श्रीकृष्णांच्या बरोबरीचे आहोत अथवा श्रीकृष्ण हे साधारण व्यक्ती आहेत किंवा श्रीकृष्ण हे केवळ श्रेष्ठ महापुरुष आहेत असे सुद्धा समजू नये. श्रीकृष्ण साक्षात पुरुषोत्तम भगवान आहेत. म्हणून भगवद्गीतेच्या अथवा अर्जुनाच्या म्हणण्याप्रमाणे जो भगवद्गीता जाणण्याचा प्रयत्न करीत आहे त्याने तात्विक दृष्ट्या तरी श्रीकृष्णांचा पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला पाहिजे. अशा नम्र भावानेच आपण भगवद्गीता जाणू शकतो. जोपर्यंत एखादा नम्र भावाने भगवद्गीता वाचित नाही तोपर्यंत तो भगवद्गीता जाणू शकत नाही. कारण भगवद्गीता हे एक महान रहस्य आहे. वास्तविक हरे कृष्ण. भगवद्गीता आहे तरी हा काय? हरे कृष्ण. हा हरे कृष्ण. हा म्हणजे आपल्याला समजून आलं की आपल्याला भगवद्गीतेचा अभ्यास करण्यासाठी अर्जुनाचं उदाहरण किंवा अर्जुनाचा भाव समोर ठेवायला हवा. भक्त बनूनच आपण ही भगवद्गीता जाणून घेऊ शकतो. तर आता अर्जुन भक्त आहे आणि या भक्ताला अर्जुनाला भगवंतांच्या मुखातून येणारी अमृतवाणी सदैव म्हणजे तो उत्सुक असतो ऐकायला आणि कधीही तृप्त होत नाही. तसे भक्त भगवंतांची सतत वाणी ऐकायला मिळावी यासाठी ते तत्पर असतात. तर आता म्हणजे या विभूतींचं वर्णन अर्जुनाला कृष्णांच्या मुखातून ऐकायचं आहे म्हणून तो आता हे सर्व स्तुती करतो आणि आता कृष्णांना तो विनंती करतो की मला तुमच्या अजून ऐश्वर्यांचं वर्णन तुम्ही करावं म्हणून. आणि मग ही स्तुती करून आता कृष्ण कसे त्याला प्रतिसाद देतात हे आपल्याला पुढच्या श्लोकांमध्ये कळेल. आता आपण 14वा श्लोक बघूया. हा हरे कृष्ण. हो, हरे कृष्ण. स्वयमेवात्मनात्मानं वेत्य तत्त्वं पुरुषोत्तमं भूतभावन भूतेश देवदेव जगत्पते. हरे कृष्ण. हे कृष्णा, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतः सत्य मानतो. हे भगवान, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे या श्लोकात अर्जुन स्पष्टपणे म्हणतो की श्रद्धाहीन आणि आसुरी प्रवृत्तीचे लोक श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. केवळ भगवत कृपेनेच अर्जुन जाणू शकला की कृष्ण हे परम सत्य आहेत, परिपूर्ण आहेत आणि साक्षात श्री भगवान आहेत. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला हवी. आता 4थ्या अध्यायामध्ये आपण समजून घेतलं होतं की काळाच्या ओघामध्ये भगवद्गीतेचं ज्ञान खंडित झालं होतं आणि हे ज्ञान प्राप्त करण्यासाठी जी आवश्यक गुरु शिष्य परंपरा होती तीही लुप्त झाली होती. म्हणून कृष्णांनी अर्जुनाच्या द्वारे या गुरु शिष्य परंपरेची पुनर्स्थापना केली. कारण अर्जुन हा त्यांचा जीवलग मित्र होता, त्यांचा भक्त होता आणि मग कृष्णांनी सांगितलेल्या सर्व उपदेशांचा अर्जुनाने स्वीकार केला आणि मनुष्याने पण म्हटलेलं आहे तसं अर्जुनाचा आदर्श समोर ठेवायला हवा. म्हणजे भक्त होऊनच आपण भगवद्गीतेचं ज्ञान घेऊ शकतो आणि कृष्णच हे साक्षात श्री भगवान आहेत हे जाणू पण शकतो. आता 15वा श्लोक बघू आपण. इथे म्हणजे माताजी, इथे श्रीकृष्ण देवता जाणू शकत नाही कसं म्हटलंय?
हा, आता देवता बघा, आपण तो नमे विदु सुरगणा हा कितवा श्लोक होता? एक मिनिट मला सांगते तुम्हाला. त्याच्यात आपण बघितलं ना, कारण लिमिटेशन आहे ना बुद्धीला माताजी, नाही नाही, इंद्रिय देवता मर्यादित देवता. आहेत. देवता सुद्धा, हं. देवता पण पूर्ण कृष्ण म्हणजे परिपूर्ण नाही आहेत ना. बरोबर आहे. श्रीकृष्ण हे हो, सगळ्यात पण सर्वश्रेष्ठ त्यांचे आहेत. श्रीकृष्णांचे सबऑर्डिनेटच आहेत ना, असं आपण हा, मानलं. पण तरी सबऑर्डिनेट आहेत. हा म्हणजे हा हा. मनुष्यांपेक्षा श्रेष्ठ हो असले तरी हो हो कृष्णांपेक्षा कनिष्ठ आहेत. हो हा, हो हो. म्हणजे परिपूर्ण रूप कृष्णांचं नाही जाणू शकणार. केवळ भक्त होऊनच जाणू शकतो आपण, असं म्हटलेलं आहे. म्हणजे आता एक मिनिट, हे विदु सुरोगणा ह्याच अध्यायातला जो दुसरा श्लोक आहे ना, हा माझी हा. उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना तसेच महर्षींना सुद्धा समजत नाही. कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचे मूळही मीच आहे. कारण कृष्ण काय म्हणतात, मी सगळ्यांच्या आधी आहे. जोपर्यंत मी माझ्याबद्दल सांगणार नाही तोपर्यंत कोणीच समजू शकणार नाही. जसं आता एखाद्या नातवाला आपल्या वडिलांच्या बद्दल जाणून घ्यायचं असेल, हा. तर तो एकतर आपल्या वडिलांनाच विचारेल किंवा त्यांच्याही आधी असलेल्या आजोबांना विचारेल की माझे वडील लहानपणी कुठे कुठल्या शाळेत जात, काय खेळत, त्यांना काय आवडत असे, बरोबर ना? कारण हम्म. आजोबा हे वडिलांच्या आधी आहेत, हो. किंवा वडिलांनाच विचारेल, तशी ही गोष्ट सांगितलेली आहे. आणि कृष्णांना अतींद्रिय म्हटलं जातं. अतींद्रिय म्हणजे मर्यादित क्षमतेच्या बाहेर. आता हम्म. देवतांची ही इंद्रिय ही आपल्यापेक्षा जरी शक्तिशाली असली तरी कृष्णांब एवढी शक्तिशाली नाही. हम्म. तर अच्छा. त्यामुळे त्यांचंही ज्ञान मर्यादितच असणार आहे. हा हम्म. हा फरक इथे सांगितलाय. त्यामुळे शुद्ध भक्ताच्या दृष्टीनेच आपण कृष्णांना जाणून घेऊ शकतो. ज्यांनी परमसत्याचं ज्ञान कृष्ण कृपेनेच ते भक्त प्राप्त करतात, म्हणून ज्ञान होतं. नाहीतर कृष्णांच्या कृपेशिवाय कृष्णांबद्दलचं ज्ञान आपल्याला मिळूच शकणार नाही. हम्म. एक मला हा, विचारायचं होतं, इथे हो, स्वतःला जाणू शकतात. इथे स्वतःला म्हणजे श्रीकृष्ण स्वतःलाच का? हा हा. कुठे लिहिलंय माताजी? हे आपण 15व्या श्लोकाचा आता अर्थ वाचला ना आपण, हो नाही हो. वर. त्याच्यात हे पुरुषोत्तम, हे भूतभावन, भूतेश, हा. देवादिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला हम्म. जाणू शकता. हा, स्वतःला म्हणजे म्हणजे हे स्वतःला म्हणजे कृष्ण, अर्जुन कृष्णांनाच म्हणतोय की तुम्ही जाणू शकता. तू हे एवढे अर्जुनाने तुम्ही आधी म्हटलंय. आहात. हा, हा, हो, अर्जुन अर्जुनाने म्हणतोय. कृष्णांना अर्जुनाने म्हटलंय. म्हटलंय म्हणजे तुम्हीच हा स्वतःला जाणू शकता. हा हा. म्हणजे आम्ही कोणी आम्ही जाणू शकत असमर्थ नाही. आहोत. करेक्ट, आम्ही असमर्थ आहोत हे आम्ही सर्व जाणण्यासाठी. असमर्थ आहोत. हा, आणि तो हे भूतभावन, भूतेश, देवादिदेव हे जे शब्द वापरलेत हे परत त्याने स्तुतीमध्येच वापरलेले आहेत. हो. हा, आता अर्जुन कसा आहे, कृष्णांचा भक्त आहे, त्यामुळे भगवद्गीतेचा उपदेश समजू शकला. आणि जे भक्त आता कृष्णांची प्रेमपूर्वक भक्ती सेवा करतात तेच कृष्णांना जाणू शकतात. ज्यांची कृष्णांवरती श्रद्धा नाही, नास्तिक आहेत, आसुरी प्रवृत्तीचे आहेत, ते कृष्णांना जाणू शकत नाही. कारण ही भगवद्गीता काय आहे, कृष्णांची अमृतवाणी आहे. म्हणजे अर्जुन होऊनच हा उपदेश आपण समजू शकतो. आणि कृष्णांची कृपा त्या शुद्ध भक्तावरती जेव्हा असेल त्याच वेळेला हे ज्ञान आपण घेऊ पण शकतो. त्यामुळे नास्तिकवादी लोकांना भगवद्गीतेचं ज्ञान म्हणजे देऊही नाही असं सांगितलं जातं. कृष्ण विज्ञान हे कृष्णांच्या भक्ताकडूनच आपण जाणून घेऊ शकतो. आणि पात्रता काय सांगितली होती आपल्याला, की कृष्णांवरती श्रद्धा हवी, म्हणजे भक्त होऊनच आपण भगवद्गीतेचं ज्ञान घेऊ शकतो. हम्म. आता 16वा बघू आपण. म्हणजे भक्त अजून वरच्या ग्रेडवर का देवतांपेक्षा, असं म्हणायचंय का? हा, आता बघा, तसं बघितलं तर एका अर्थी तेच आहे. कारण देवता हा पण कसे आहेत, हे हा सत्वगुण जरी असला ना हा तरी हा ते उपभोगच घेतायत. हा. हा, काहीतरी त्यांच्या इच्छा आहेत. ते हम्म. आपल्यापेक्षा श्रेष्ठ असल्यामुळे भगवंतांनी त्यांना काही जबाबदाऱ्या दिल्या गेल्या आहेत. पण हम्म. शुद्ध भक्त हा सगळ्यात श्रेष्ठ आहे. अच्छा. तोच कारण मला तो प्रिय आहे असं म्हणतात ना ते. हा हा, असा कुठेही भक्तच मला देवतांचं प्रिय म्हटलेलं नाही. आहे. हा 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 आणि म्हणजे देवता परमेश्वर. कसं आहे, स्वर्ग लोकात आहेत, उच्च हा लोकात आहेत, म्हणजे हा. भूलोकापेक्षा स्थान त्यांचं वरती आहे, बरोबर. आयुर्मानाने ते त्यांचं चांगलं आहे, किंवा ते हम्म. पुण्यात्मे असल्यामुळे उपभोग त्यांना जास्त आहे भूलोकापेक्षा, बरोबर ना. हा आणि हा. कृष्णांना ते मानतातही, म्हणजे भक्तीही करतात, पण तरीही ती शुद्ध भक्ती नाही आहे. अच्छा. शुद्ध, भूलोकावरती असा भक्तच सगळ्यात प्रिय आहे असं. हा हा, म्हणजे भूलोकावरती.
भूलोकावरती. आणि देवही अशा शुद्ध भक्तासाठी काय म्हणतात ते मत्सर करतात, कारण तो शुद्ध भक्ताला कृष्णांचं अगदी निकटचं सान्निध्य प्राप्त होतं, कृपा प्राप्त होते, जी देवदेवतांनाही नसते. हम्म. हम्म. अच्छा, बर बर. हा, ओके. म्हणजे शुद्ध भक्त हा खूप प्रिय असतो कृष्णांना. हम्म. असं. म्हणूनच इंद्र घाबरलेले असतात. हा, इंद्र हो. इंद्र कसा आहे तसा तो कृष्णांचा भक्त आहे, म्हणजे भगवंतांचा भक्त आहे, पण तरीही त्याला आपल्या गादीचा लोभ आहे. हो ना. हा. हो. म्हणजे स्वर्गावर आक्रमण झाली की आपली गादी सांभाळायला तो अस्वस्थ होतो, किंवा कोणी काय ते कुठले अश्वमेध यज्ञ करतात, 100 अश्वमेध झाले की इंद्राचं पद मिळणार असं असतं, मग तिथे तो घाबरतो की माझी गादी जाईल का. म्हणजे शुद्ध भक्त नाहीये, शुद्ध भक्ताला केवळ कृष्ण प्राप्ती हे एकमेव ध्येय असतं. त्यांना भौतिकातलं म्हणजे गादी म्हणा, काय सत्ता म्हणा, काही त्याला मॅटरच करत नाही ना शुद्ध भक्ताला. तर त्यामुळे शुद्ध भक्तचं स्थान कृष्णांच्या नजरेमध्ये ते जास्त श्रेष्ठ आहे. भौतिक दृष्टीने विचार केला तर देवता श्रेष्ठ आहेत. हो ना. आलं हा, लक्षात. म्हणजे हा हा आपल्या ह्याच्यातला फरक आहे, आपण कुठल्या दृष्टिकोनातून बघतोय. आपल्या हा दृष्टीसमोर जे हा. बरोबर आहे, लक्षात. हा, येत आहे. आता 16वा बघूया. हो हो. हरे कृष्ण. वक्तुमहर्ष्य शेषेण दिव्या ह्यात्मविभूतयः याभिर्विभूतिभिर्लोकान् इमान् स्वं वै व्याप्य तिष्ठसि. हरे कृष्ण. ज्या दिव्य ऐश्वर्यांद्वारे तुम्ही सर्व ग्रहलोक व्यापून राहिला आहे, त्या अलौकिक ऐश्वर्याचे कृपा मला सविस्तर वर्णन करून सांगा. हरे कृष्ण. हा, आता बघा, कृष्णांच्या कृपेनेच अर्जुनाला हा प्रत्यक्ष अनुभव, बुद्धी आणि ज्ञान मिळालं, आणि त्याद्वारेच कृष्ण पुरुषोत्तम भगवान आहेत हे त्याने जाणलं पण. आणि त्याला यात आता मुळीच संशय नव्हता, पण तरी आता सामान्य लोकांच्या वतीने त्याने कृष्णांना प्रश्न विचारले की तुम्ही सर्वव्यापी आहात, तुमच्या विविध शक्तींद्वारे तुम्ही सर्वत्र कसे व्यापून राहिला आहात हे आम्हाला सांगा. आता म्हणजे विभूतींचं वर्णन करून मला सांगा, असं कृष्ण आता विनंती करतोय कृष्णांना. सॉरी, अर्जुन कृष्णांना विनंती करतोय. आता 17 पण बघूया. आपण 20 पर्यंत आज पूर्ण करूया, कारण 20 नंतर आता विभूतींचं वर्णन आहे, त्याच्या आधीचे श्लोक आपण आज पूर्ण करू. हरे कृष्ण. कथं वै विद्यामहं योगी त्वां सदा चिन्तयन् केषु केषु च भावेषु चिन्त्योऽसि भावमन्या. भगवन. सॉरी, भगवमन्या. काय, कसं उच्चार करायचा? भगवन्मया. विद्यामहं योगिं त्वां सदा परिचिन्तयन् केषु केषु च भावेषु चिन्त्योऽसि भगवन्मया. भगवन्मया. हा, करेक्ट. हा, इथे माताजी ना तुम्हाला अडचण आली ना, तुम्ही इथे खाली बघा. हे बघा, ही शब्दाची फोड इथे दिलेली असते, भगवन्मया. अच्छा, ओके. हा आणि 8 अक्षरांनी थोडासा पॉज घ्यायचा. हा हा हा. हा. हम्म. हा, बरं. तर हरे कृष्ण. आता हे वाचलत ना, अनुवाद वाचायचंय वाचला ना. ना. हा. हे अच्छा. योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे हे भगवन, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे. हरे कृष्ण. हा, तर अर्जुनाला आता कृष्णांच्या ऐश्वर्याचं दर्शन करायचंय, कारण त्याला तो म्हणतो कृष्णांचं निरंतर चिंतन करायचंय. आता कृष्णांच्या ऐश्वर्याबद्दल जाणून घेतल्याने त्यांच्याबद्दलचं आकर्षण अधिकच वाढतं, आणि आपण सतत त्यांचा विचार करू शकतो. आता कृष्ण विविध रूपामध्ये कसे आहेत इथे, तर ते जाणून घेतल्याने कृष्णांचं स्मरण भक्त करू शकतो. आता अर्जुनाला हेच जाणून घ्यायचंय कृष्णांकडून की कसे ते सर्व व्याप्त आहेत. तर अर्जुनाने आपल्या सर्वांच्या वतीने हा प्रश्न कृष्णांना विचारलेला आहे. आता भगवंतांच्या बद्दल जी उत्सुकता असते ती सामान्यांनाही असते, जसं भक्ताला तर असतेच, पण सामान्यांनाही असते. पण अर्जुन कसा आहे, वैष्णव आहे. वैष्णव म्हणजे काय, दयाळू हा त्याचा स्वभाव आहे.
त्यामुळे भगवंतांच्या सर्व व्यापकतेचं ज्ञान हे सगळ्यांना मिळावं, सर्वसामान्य मनुष्यालाही कळावं की भगवंत कसे सर्वश्रेष्ठ आहेत, सर्व व्याप्त आहेत. म्हणून कृष्णांना तो हा प्रश्न विचारतो आणि विनंती करतो की तुमच्या विभूतींचं तुम्ही वर्णन करा. तर कृष्ण बघा आपल्या योगमाया शक्तीच्या द्वारे आपण जाणून घेतले अभक्तासाठी ते अप्रकट राहतात. पण जेव्हा कोणी भक्त सतत त्यांची प्रेमपूर्वक भक्तिमय सेवा करतो, शुद्ध स्तरापर्यंत पोचतो, तेव्हा हे योगमायेचं आवरण ते दूर करतात आणि त्यांच्या भगवान स्वरूपाचा म्हणजे पूर्ण सत्याचा सच्चिदानंद रूपाचा साक्षात्कार त्या भक्ताला होऊ शकतो. पण सर्वसामान्य कसे असतात, ते कृष्णांवरती प्रेम नसल्याने कृष्णांबद्दलचा विचार करीत नाही. त्यामुळे सामान्य लोकांना भगवंतांना सामान्य लोक भगवंतांना कसे जाणू शकतील, यासाठी अर्जुनाने हा प्रश्न विचारलेला आहे. आता आपण 18वा बघूया. हरे कृष्ण. हा. विस्तरेणात्मनो योगं विभूती च जनार्दन भूप कथय तृप्तिर्हि शृणवतो नास्ति मे मृतम. हरे कृष्ण. हा हरे आता कृष्ण. हा त्याचं हो हे हो वाचलं हा वाचायचंय ना. हा हा वाचा. वाचा. हे जनार्दन, कृपया आपल्या योगशक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसास्वादन करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर शुद्ध भक्त कसा असतो, तर कृष्णांबद्दलचं जे श्रवण करून तो कधीही तृप्त होत नाही असं म्हटलंय. सदैव त्याची अधिक जाणून घेण्याबद्दल उत्सुकता असते. कृष्णासंबंधीचे कोणतेही वर्णन उपदेश हे अमृततुल्य मानतो तो. त्यामुळे कृष्ण कथा श्रवण केल्याने कधीच कंटाळा येत नाही. आता पुराणांमध्ये भगवंतांच्या विविध अवतारांच्या लीलांचं वर्णन आहे आणि असं साहित्य पुन्हा पुन्हा जरी वाचलं तरी दरवेळी नवीनच वाचल्याचा आनंद भक्ताला मिळत असतो. भौतिकामधील कथा कादंबऱ्या ऐकण्याने शेवटी कसा कंटाळा येतो, परत परत वाचावंसं वाटत नाही. पण कृष्ण कथा कसं म्हणतोय अर्जुन, शृण्वतो नास्ति मे अमृतम, म्हणजे अमृतमयी वाटतात असं तो वर्णन करतो. तर भक्त हे असे असतात, म्हणजे कृष्णांची अमृतवाणी सतत ऐकायला मिळावी यासाठी ते तत्पर असतात. तर एकदा दक्षिण भारतामधल्या ना केरळमध्ये एक भक्त राहत असे आणि त्याचं नाव होतं पुन्नग. जो शंकराचा मोठा भक्त होता आणि रोज शंकरांच्या मंदिरामध्ये तो जात असे आणि त्याच्या घरापासून थोडस दूर असं वनामध्ये ते मंदिर होतं. तो रोज जाऊन सकाळी तो भागवतम तिथे वाचत असे. आता तिथले जे पुजारी होते त्यांनी संक्षिप्त रूपामध्ये भागवताचं पुस्तक म्हणजे एक रूपांतर पुस्तकामध्ये करून ठेवलं होतं, ज्याला ते नारायणी असं म्हटलं जातं त्या पुस्तकाला. तर पुन्नग हा नारायणी मधला 10व्या स्कंदातला पाठ रोज सकाळी म्हणजे तिथे जाऊन तो वाचत होता. त्याच्यामध्ये रुक्मिणी स्वयंवराची कथा त्याने वाचली 10व्या स्कंदामधली, आणि ती वाचून झाल्यानंतर पुस्तकामध्ये त्याने पानावरती खूण करून ठेवली, ज्याला आपण बुकमार्क म्हणतो ना तसं, आणि तो घरी गेला. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तो परत आला आणि ती खूण परत आता त्या रुक्मिणी स्वयंवर कथेच्या पानावरती होती, पहिल्या पानावरती होती. आता तो विचार करू लागला, काल तर ही मी कथा वाचून पूर्ण केली, मग ही खूण इथे कशी काय? पण परत तो ती कथा वाचायला लागतो, कारण ती खूण त्याला तिथे सापडलेली असते. आणि यावेळी तो लक्षपूर्वक आठवणीने कथेच्या शेवटच्या पानावरती ती खूण ठेवतो. आता दुसऱ्या दिवशी येतो, परत त्या पहिल्या पानावरती रुक्मिणी स्वयंवर कथेच्या सुरुवातीच्या पानावर ही खूण त्याला सापडते. त्याला वाटतं काय की संध्याकाळी येऊन मी बघतो कोणीतरी अजून हे पुस्तक वाचत असेल, म्हणजे कुठला भक्त येत असेल आणि या खुणेची जागा तो बदलत असेल. तर संध्याकाळी तो येतो, पण मंदिर बंद असतं. मंदिराच्या बाजूला एक खिडकी असते आणि तिथून म्हणजे ते खिडकी तो ढकलतो आणि त्या थोड्याशा जागेतून बघतो आणि आतील दृश्य बघून तो थक्क होतो. आता शंकर स्वतः पार्वती बरोबर बसून या रुक्मिणी स्वयंवर अध्यायाची कथा वाचत असतात आणि पार्वती काय म्हणत असते की माझे प्रिय पती, गेले 3 दिवस तुम्ही हा अध्याय वाचता आहात आणि ती खूण या अध्यायाच्या सुरुवातीला तुम्ही आणून ठेवतात आणि तो आपला भक्त पुन्हा रोज हाच अध्याय तिथून वाचायला सुरुवात करतो, तर तुम्ही असं का करतात?
तर त्यावरती शंकर उत्तर देतात की हा अतिशय सुंदर अध्याय आहे आणि हा वाचताना मला खूप आनंद होतो. तर जसं श्रीमद भागवतम मध्ये 12व्या स्कंदातल्या 13व्या अध्यायातल्या 16व्या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे, वैष्णवानाम यथा शंभू. म्हणजे काय, शंकर हे स्वतः एक श्रेष्ठ वैष्णव आहेत. भगवंतांच्या कथा वाचायला, त्यावर चर्चा करायला त्यांनाही खूप आवडतं, कारण तेही कृष्णांचे भक्त आहेत. तर जसं आता एखादा विद्यार्थी असेल, नियमितपणे तो कॉलेजला जातो, मग क्लासही करतो, घरी अभ्यास करतो, मन लावून हे सगळं करतोय, म्हणजे त्याचं फळ त्याला मिळणार आहे. यशस्वीरित्या तो परीक्षाही पास करतो. किंवा एखादा बिझनेसमन असेल बघा, खूप धडपड करत असेल, कष्ट करत असेल, तर त्याला त्याच्या व्यवसायामध्ये त्याचा लाभ मिळतो. भौतिकामध्ये केलेल्या कामाचं फळ मिळतं. तसंच भक्तीमध्ये पण आहे. एखादा भक्त मन लावून जेव्हा कृष्ण भक्ती करतो, तेव्हा त्याची प्रगती होते आणि कृष्ण त्याला सेवा करण्याचे विविध मार्ग देतात, पर्याय देतात. म्हणजे भक्तीमधली प्रगती म्हणजे काय, तर अधिक सेवेची संधी, हे आपल्याला समजायला पाहिजे. आणि हरे कृष्ण महामंत्राचा हा अर्थच आहे. जेव्हा आपण हरे कृष्ण महामंत्र म्हणतो, तर हरे कृष्ण या शब्दामध्ये आपण राधाराणीला उद्देशून हा शब्द म्हटलेला आहे, हरे असं. तेव्हा तिला विनंती करतो आपण की आपल्याला कृष्णांच्या सेवेमध्ये तिने जोडून घ्यावं, म्हणून कृष्ण सेवेची संधी मिळावी म्हणून. तर हे आपण लक्षात ठेवूया. आता 19वा श्लोक. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच हंत ते कथयिष्यामि दिव्या ह्यात्मविभूतयः प्राधान्यतः कुरुश्रेष्ठ नास्त्ययन्तो विस्तर विस्तरस्य मे विस्तरस्य मे. हरे हा. कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तींबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करीन, कारण हे अर्जुना, माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, आता इथे कृष्ण काय सांगतात अर्जुनाला, की ठीक आहे, मी तुला माझ्या ऐश्वर्याचं दर्शन करवेन, पण माझी अनंत ऐश्वर्य आहेत. कृष्ण म्हणतात, आता कृष्णांची महिमा, त्यांची ऐश्वर्य यांचं पूर्ण आकलन आपल्याला शक्य नाही. जसं आपण 9.18 मध्ये तो गतीर भरता प्रभू साक्षी हा आपण श्लोक बघितला होता. मीच ध्येय आहे, पोषण करता आहे, आश्रयस्थान आहे, मीच उत्पत्ती करता, मीच प्रलयन करता, सर्वांचा आधार, विश्राम स्थान, अविनाशी बीजही मीच आहे. आता एवढे हे शक्तिशाली कृष्ण यांचं पूर्ण आकलन आपल्याला होणं शक्य नाही, कारण आपली इंद्रिय अपूर्ण आहेत, इंद्रियांच्या क्षमता मर्यादित आहेत. आणि कृष्ण कसे आहेत, परिपूर्ण आहेत, विभू आहेत. अपूर्ण इंद्रियांनी कृष्णांच्या परिपूर्णतेला आपण समजू शकत नाही. पण तरीही भक्त कृष्णांना जाणण्याचा प्रयत्न करतात. जीवांच्या या अपूर्ण इंद्रियांनी ते ऐश्वर्याचं पूर्ण ज्ञान कृष्णांच्या घेऊ शकत नाहीत. आता हे कृष्णांना माहिती आहे, त्यामुळे अनंत विभूतींपैकी प्रमुख विभूतींचं वर्णन करायला कृष्णांनी मान्य केलेलं आहे. आणि भगवंतांच्या अनंत विभूती आहेत, पण त्यातल्या प्रमुख विभूतींपैकी थोड्याच विभूती आपण जाणू शकतो. तर 7व्या अध्यायात पण कृष्णांनी त्यांच्या काही विभूतींची, म्हणजे शक्तींची आपल्याला ओळख करून दिली होती. जसं पाण्यातील रस ते आहेत, चंद्र सूर्याचा प्रकाश ते आहेत, आकाशातील शब्द, मंत्रातील ओंकार, पृथ्वीतील मनुष्यातील सामर्थ्य, पृथ्वीचा गंध, बुद्धिमानाची बुद्धी, तपस्व्यांचं तेज, बलवानांचं बल, असं आपण तिथे त्या श्लोकांमध्ये समजून घेतलेलं होतं. तर इथे का कृष्ण त्यांच्या अनेक विभूतींच्या पैकी काहीच विभूतींचं वर्णन करणार, ज्या आपल्याला समजू शकतील. आता 20वा बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशयस्थितः अहमादिश्च मध्यश्च भूतात् भूताना भूतानामन्त एव च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मी आहे. मीच सर्व जीवांचा आदी, मध्य आणि अंत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात कृष्ण अर्जुनाला गुडाकेश असं म्हटलेलं आहे बघा, म्हणतात. तर गुडाकेश म्हणजे काय, ज्याने निद्रारूपी अंधकारावर विजय मिळवलेला आहे. अज्ञानामुळे अंधकारात जे लोक असतात भौतिक जगातले, तर ते कृष्ण भौतिक जगात आणि आध्यात्मिक जगात
कसे विविध प्रकारे स्वतःला प्रगट करतात हे समजू शकत नाही. पण अर्जुन कसा आहे, अंधकाराच्या पलीकडे आहे. त्यामुळे कृष्ण आपल्या विविध ऐश्वर्यांचं वर्णन करण्याचं मान्य करतात. आणि एकूण आता 82 ऐश्वर्यांचं वर्णन या अध्यायात आलेलं आहे. कृष्णांची परिपूर्णता जाणून घेण्याच्या आधी कृष्णांची जी ऐश्वर्य आहेत ही जगताच्या या कानाकोपऱ्यात पसरलेली आहेत, सर्वत्र आहेत. आपण त्यांच्याकडे आकर्षित होऊ, म्हणजे त्याचं वर्णन ऐकल्यानंतर आपण त्यांच्याकडे आकर्षित होऊ, म्हणजे ती बघता क्षणी आपल्याला कृष्णांचं स्मरण यायला हवं. तर जसं आता आपण 7व्या अध्यायामध्ये हे म्हटलं होतं ना, की पाण्यातील रस ते आहेत. तर पाणी पिताना आपल्याला कृष्णांचं स्मरण असायला हवं, किंवा चंद्र सूर्याचा प्रकाश बघून कृष्णांचं स्मरण व्हायला हवं. तर हे ऐश्वर्य जाणून घेण्याच्या मागचं अर्जुनाचं प्रयोजन काय आहे, की सतत कृष्णांचं स्मरण असायला हवं. कृष्ण कसे सर्व व्याप्त आहेत हे जेव्हा आपण जाणून घेऊ, तेव्हा त्या त्या शक्तींकडे बघितल्यावरती आपल्याला समजेल की हे म्हणजे कृष्ण आहेत. तर इथे आता आपण आज थांबूया. 21व्या श्लोकापासून कृष्णांनी आता आपली ऐश्वर्य सांगायला सुरुवात केलेली आहे. त्या श्लोकांमध्ये विशेष समजण्याजोगं काही नाही, वाचल्यावरती आपल्याला समजतं. त्यामुळे पुढच्या वेळेला तो भाग आपण बघूया. तर आता इथे मी रेकॉर्डिंग बंद करते. मग आजच्या वर्गाबद्दल काही तुम्हाला शंका असतील तर तुम्ही सांगा. कधी कधी रेकॉर्डिंग पटकन बंदच होत नाही, पण कोणाला शंका असतील तर तुम्ही विचारा, होईल बंद. माताजी, माझा ना थोडा सुरुवातीचा भाग मिस झालाय, म्हणजे चतुर्श्लोकी गीतेचं जी सुरुवात आहे ना. हा हा, बरं. मग तुम्ही रेकॉर्डिंगला तेवढा पार्ट माताजी बघून घ्या ना. हो, चालेल चालेल. हा, तुम्हाला समजलं का संबंध, अभ्युदय आणि तिसरं काय प्रयोजन, ह्याच्यातला हा, फरक कळला का? हेच विचारायचं होतं. हा, बरं. आता संबंध संबंध म्हणजे काय, की दोन गोष्टींमधलं नातं. तर भक्त किंवा जीव आणि कृष्ण यांच्यामधलं काय नातं आहे, याला संबंध म्हटलेला आहे. आणि हा संबंध काय आहे, स्वामी आणि सेवक यांचा आहे, बरोबर ना? आता एखादा व्यक्ती किंवा आपण भक्त, आपण जर का सेवक